विज्ञानाश्रम ही संस्था 1983 पासून टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंटचं काम करते आणि ह्या टेक्नॉलॉजीवर तंत्रज्ञानावर आधारित व्यवसाय सुरू करण्यासाठी उद्योजकांना सर्व प्रकारचं मदत विज्ञानाश्रम करत असतो आणि या संदर्भात नवीन नवीन टेक्नॉलॉजीज आपण लोकांपर्यंत घेऊन जात असतो. आज आपण हायड्रोपोनिक्स आणि ॲक्वापोनिक्स शेती याचं तंत्रज्ञान आणि त्याच्यामध्ये व्यवसायाच्या कशा संधी आहेत याची माहिती आपण थोडक्यात आज 1 तासामध्ये घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं मिळतील आणि ह्या विषयावरती आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज एक खास व्यक्तिमत्व आहे, रणजित शहानबाग, जे डेप्युटी डायरेक्टर आहेत विज्ञानाश्रमचे आणि गेल्या अनेक वर्षापासून ह्या टेक्नॉलॉजीवरती ते काम करत आहेत. टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे आणि टेस्ट पण केलेली आहे. ह्या वेबिनारमधनं फक्त आपण 1 तासात माहिती घेऊन थांबणार नाहीये, तर याचा एक 5 दिवसाचा प्रशिक्षण कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्याची माहिती सगळ्या शेवटी आपल्याला मिळेल. पण ह्या वेबिनारमधनं तुम्हाला ह्या व्यवसायाविषयी, ह्या तंत्रज्ञानाविषयी बेसिक माहिती नक्की मिळेल याची आम्ही काळजी घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत रणजित शहानबाग सर. सर, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आपलं मार्गदर्शन सुरू करावं. विज्ञानाश्रमातर्फे मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. हायड्रोपॉनिक्स खास करून सध्या खूप चर्चेत आहे कोविड नंतरच्या मागच्या 1.5 वर्षामध्ये. त्याला बरीचशी कारण आहेत. ऑफकोर्स कोविड हे कारण आहे, कारण बाकी सगळे व्यवसाय थोड्याफार फरकाने अफेक्ट होत असताना शेती एक असं होतं की इट्स अ काइंड ऑफ फाउंडेशन फॉर इंडियन इकॉनॉमी, की जो आपण असं म्हणू की कमी अफेक्ट झाला. शेतकऱ्यांचं नुकसान पण खूप झालं, पण कमी अफेक्ट झाला. ऍटलिस्ट डिमांड साईडला तो जास्त अफेक्ट झाला नाही. सप्लाय साईडला ऑफकोर्स ट्रॅव्हलिंग रिस्ट्रिक्शन्स, ट्रान्सपोर्टेशन याच्यामुळं नुकसान तर झालंच. पण त्याच्यापेक्षा एक दुसरं कारण हायड्रोपॉनिक्स, ॲक्वापॉनिक्स चर्चेत येण्याचं एक दुसरं कारण असं होतं की काही YouTube व्हिडिओज पब्लिश झाले मागच्या वर्षभरामध्ये आणि त्याचं टॅगलाईन किंवा थंबनेल असं होतं की 1 एकरमध्ये 10 कोटी रुपये मिळतील किंवा 1 एकरमध्ये 2 कोटी रुपये मिळतील. अशा काही YouTube व्हिडिओज किंवा तसे काही टॅगलाईन्स पब्लिश झाल्या. त्यामुळं हळूहळू हायड्रोपॉनिक्स, ॲक्वापॉनिक्स इट स्टार्टेड बिकमिंग अ बझवर्ड. म्हणजे आमच्याकडे बऱ्याचशा अशा इन्क्वायरीज यायला लागल्या विच सपोज टू बी अ नॉन प्रॅक्टिकल. म्हणजे लोकांना त्याबद्दल इंटरेस्ट खूप आहे, पण तेवढंच आता असं वाटायला लागलं की लोकांना त्याच्याबद्दल खूप मिसकन्सेप्शन आहेत की खूपच एक जादू होईल आणि खूपच इकॉनॉमिक्स टर्नओव्हर होईल आणि ट्रॅडिशनल फार्मिंग पेक्षा हे खूपच काहीतरी काइंड ऑफ मॅजिक आहे. तर विज्ञानाश्रमात आम्ही नेहमीच प्रयत्न करतो की आवर मोटो इज टू डिमिस्टिफाय अँड बिल्ड एंटरप्रिनरशिप. टेक्नॉलॉजी बेस्ड रुरल एंटरप्रिनरशिप हा विज्ञानाश्रमाचा मोटो आहे. त्याचबरोबर आम्ही टेक्नॉलॉजी डिमिस्टिफाय करणं, सोप्यात सोपी करणं आणि ती सगळ्यांना समजेल अशा भाषेत घेऊन येणं, असाही आम्ही प्रयत्न कंटिन्युअसली करत असतो. सो वी सेड की लेट्स हॅव अ टॉक. पण जसं सचिन म्हटलं तसं आम्ही लॉकडाऊन नंतर आता थोडंसं आपल्याला परत एकदा मुवमेंट मिळतीये, वॅक्सिनेशन होत आहेत, तर बऱ्याच लोकांची डिमांड आहे की ऑन कॅम्पस हे ट्रेनिंग असलं पाहिजे. मागच्या फर्स्ट वेव्ह मध्ये पण आम्ही एक ऑनलाईन ट्रेनिंग घेतलं होतं आणि ऑफलाईन घेणं शक्य नाही झालं. पण आम्ही इंडिव्हिज्युअल पार्टिसिपंटला ऑफकोर्स पाबळला बोलून त्यांच्या शंका दूर केल्या. पण आता आम्ही असा प्रयत्न करतोय की ह्या वेबिनार नंतर बायोबबल, सिक्युअर बायोबबल फॅसिलिटीमध्ये आपल्याला लिमिटेड लोकांना पाबळला बोलून हँड्स ऑन ट्रेनिंग घेता येईल का. सो लेट्स सी. The first thing is to demystify and clarify the concept. हायड्रोपॉनिक्स, ॲक्वापॉनिक्स आणि त्याचं सगळ्यांना ज्याला खूप इंटरेस्ट आहे तो म्हणजे त्याचं इकॉनॉमिक्स, की खरंच हे इकॉनॉमिक्स तसं वर्कआउट होतं का. अँड लेट्स सी इफ इट साऊंड्स इंटरेस्टिंग देन यू कॅन ऑलवेज कम टू पाबळ अँड सी व्हॉट वी हॅव देअर. आमचा सेटअप कसा आहे आणि त्याच्यात महत्वाचं म्हणजे व्यवसायाच्या काही संधी आहेत का हे समजून घेण्यासाठी तुम्हाला पाबळला नक्कीच येता येईल. सो द स्लाइड्स आर इन इंग्लिश, कारण ग्रुपवरती मेसेजेस कालपासून येतात की काही भारताच्या बाहेरचे लोक पण ग्रुपवर आहेत आपल्या. सो दे वर आस्किंग की वेदर दिस इज
English-based webinar or a Hindi or English or a Marathi. So primarily it will be in a Marathi because we are targeting more of the surrounding farmers, or let's say Maharashtra farmers. But the slides are in English. So I hope they will be a self-explanatory. And in between, I'll try to get the things into English or mixed of Hindi. And of course, in question answer session, we'll have discussion in all 3 preferred languages. तर आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. टॉपिकला सुरुवात करतानाच बघा मी एक टेबल टाकलेला आहे, थोडा जुना टेबल आहे हा, आणि हा रेफरन्स मी घेतलेला आहे ते मराठी विज्ञान परिषदेचे डॉक्टर जयंत जोशी यांच्या प्रेझेंटेशन मधनं घेतलेला आहे. तर हे ऍव्हरेज यील्ड आहे इंडिया वर्सेस रेस्ट ऑफ द वर्ल्ड. ह्याच्यामध्ये ऑफकोर्स ऍव्हरेज यील्ड पर हेक्टर मध्ये आपण ऑलमोस्ट सगळ्याच पिकांमध्ये बाकीच्या जगापेक्षा मागे आहोत, खास करून डेव्हलपिंग कंट्रीजच्या. म्हणजे चायनाला आपण डेव्हलपिंग कंट्रीज जर का म्हटलं तर. पण सरप्राइझिंगली किंवा लिटिल काइंड ऑफ अनफॉर्च्युनेट की व्हेजिटेबल क्रॉप्स जे आहेत की ज्यामध्ये आपण तसं बघितलं तर बऱ्यापैकी ऍडव्हान्स टेक्निक वापरतो, किंवा टोमॅटो सारखं जे पीक आहे की जे नारायणगाव, आंबेगाव आणि बाकी भागात पण घेतलं जातं, की ज्यांना आपण आधुनिक शेतकरी म्हणतो, तिथं पण जर का आपण बघितलं तर आपलं ऍव्हरेज यील्ड हे साधारणपणे 20 टन पर हेक्टर आहे. ऑफकोर्स हे इंडिया ऍव्हरेज आहे. आपण नारायणगाव मध्ये जर का बघितलं तर आपल्याला ते 35-40 टन पर हेक्टर पण चांगल्या शेतकऱ्यांकडे मिळतं. पण द वर्ल्ड ऍव्हरेज इज अराउंड 500. सो वी आर वे बिहाइंड. आणि आपण ह्याचं कारण जर का बघितली तर बरीच कारण आहेत, कारण ऍग्रिकल्चर इज व्हेरी डायनामिक बिझनेस. आपण कुठल्याही एका गोष्टीवर पॉइंट आउट नाही करू शकत. त्याचं इकॉनॉमिक्स असू शकेल, फ्रॅगमेंटेड लँड आहे, मेकॅनायझेशन कमी आहे, आपल्याकडं निओलिटरेट फार्मर्स आहेत. पण जेव्हा आम्ही टेक्नॉलॉजीच्या बाजूनी बघतो त्यावेळेला काही गोष्टी ह्या खूपच अलार्मिंग आहेत, ज्याच्यावर आपल्याला काम करणं खूप गरजेचं आहे आता. अदरवाइज विल बी लॅकिंग बिहाइंड अँड इट विल हर्ट अस ॲज अ कंट्री. पण आपण जर का बघितलं की हे यील्ड कंटिन्युअसली कमी होण्याचं कारण काय असू शकतं टेक्नॉलॉजीच्या अँगलनी, आणि ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत, म्हणजे क्लायमेट चेंज इज काइंड ऑफ व्हेरी बिग इश्यू, की जो आपण एक शेतकरी, 2 शेतकरी, एक राज्य, एक देश म्हणून खूप लिमिटेड गोष्टी त्यात करू शकतो. ऑफकोर्स करत राहायला पाहिजेत. पण आपण जर का आपला सॉइल फर्टिलिटी पॅटर्न जर का बघितला, हा जो पाय चार्ट आहे हा सॉइल हेल्थ कार्ड मिशनच्या वेबसाईटवरचा आहे, म्हणजे इट्स अ गव्हर्नमेंट डाटा, अँड वी ऑल्सो कॉन्ट्रीब्युटेड इन कलेक्टिंग दिस डाटा ॲज अ विज्ञान आश्रम. तर आपण जर का इंडिया लेवलची सॉइल फर्टिलिटी बघितली तर व्हेरी लो टू लो, म्हणजे ग्रे आणि ऑरेंज हे दोन्ही आपण एकत्र जर का जोडले तर ऑलमोस्ट 80% ऑफ अवर लँड इज डिग्रेडेड. ऑफकोर्स इट्स ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्ह लँड, इट्स नॉट अ काइंड ऑफ जंगल और फॉरेस्ट लँड. तर आपली जवळजवळ 80% जमीन ही नायट्रोजन डिफिशिएट आहे. नायट्रोजन आम्ही ह्यासाठी घेतो ॲग्रिकल्चरमध्ये ॲज अ प्रायमरी इंडेक्स, बिकॉज इट डिराइव्ड बाय ऑर्गॅनिक कार्बन. आणि ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय कर्ब हा सेंद्रिय शेतीचा बेस आहे, किंवा आपण असं म्हणू की ॲग्रिकल्चरचाच तो बेस आहे, ट्रॅडिशनल ॲग्रिकल्चरचा किंवा सस्टेनेबल ॲग्रिकल्चरचा. आणि ऑर्गॅनिक कार्बन जर का इतका डिफ्रिशिएट होत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की आपण शेती करण्याच्या पद्धतीमध्ये काहीतरी मोठ्या चुका करतोय. कारण जेव्हा आपण शेती करत नाही एखाद्या जमिनीवर, लेट्स से 5 वर्ष मी ती जमीन तशीच पाडून ठेवतो, तर ऑर्गॅनिक कार्बन वाढत जातो, कारण तिथं मी तिथल्या नॅचरल गोष्टी ह्या रिसायकल करत राहतो. तिथं गवत वाढतं, ते कुजतं, परत मातीत जातं, मायक्रोब्स वाढतात, आणि आपल्याला माहिती आहे की जमिनीला विश्रांती दिली की पीक चांगलं येतं. पण आपण आता ज्या पद्धतीने शेती करतोय की जिथं जमिनीला विश्रांती देत नाही आणि सायंटिफिकली ती रिक्लेम पण करत नाही, किंवा चांगली राहून चांगलं उत्पन्न मिळेल असं बघत नाही, तिथं हे खूप अलार्मिंग आहे.
The second thing, which is a kind of again a natural resources, very important natural resource is water. आणि दुसरा चार्ट मध्ये आपण जर का असं बघितलं तर 70% ऑफ ग्लोबल फ्रेश वॉटर जे वॉटर सोर्स आहे इट्स यूज बाय ॲग्रिकल्चर आणि ते पण खूप जास्त डिप्लिशिएट होत आहे. म्हणजे ॲग्रोक्लायमॅटिक पॅटर्न बदलत आहेत, ग्राउंड वॉटर खूप पोल्यूट होत आहे. त्यामुळं माती आणि पाणी दोन्ही गोष्टी जर का ह्या पद्धतीनं खराब व्हायला लागल्या तर ऑफकोर्स इट्स नॉट सस्टेनेबल. आणि डिफॉरेस्टेशनवर काम करणारे किंवा सस्टेनेबल फार्मिंगवर काम करणारे जे इन्स्टिट्यूट्स आहेत हे परत परत ही अलार्मिंग सिच्युएशन आपल्याला सांगतायत की ऑलमोस्ट बाय 2050 will require around 74 trillion more calories, 74,000 ट्रिलियन कॅलरीज. म्हणजे आपल्याला तेवढं जास्त फूड जास्त लागेल. आणि पूर्ण जगाचा विचार केला तर साधारण भारता एवढी जमीन साधारणपणे आपल्याला जास्त तयार करायला लागेल. ऑफकोर्स ती जमीन तयार आपण जर का जंगल कापून केली, सो इफ वी अगेन स्टार्टेड फार्मिंग अवर फॉरेस्ट और नॅचरल इकोसिस्टम, that will create another disaster which we are observing almost every year. प्रत्येक पावसाळ्यामध्ये प्रत्येक उन्हाळ्यामध्ये आपल्याला आता नॅचरल डिझास्टरची इंटेन्सिटी वाढली हे समजते. सो गेटिंग मोर लँड अंडर ॲग्रिकल्चर और फार्मिंग इज नॉट अ सोल्युशन. सो सोल्युशन कुड बी गेटिंग मोर यील्ड पर युनिट एरिया. आणि ते करणं शक्य आहे. ते आपल्याला इस्रायलनी किंवा इतर देशांनी पण दाखवलेले. पण मग आपल्यालाच ते का शक्य होत नाहीये तर त्याची बरीच कारण आहेत मगाशी म्हटलं तसं. पण आपण त्या दिशेनं आता जाण्याची गरज आहे. आणि म्हणून मग हे बझवर्ड परत परत आपल्याला कुठं ना कुठं सोशल मीडियामध्ये आणि बाकी ठिकाणी दिसत आहेत. अँड वन ऑफ दॅट इज ऑफकोर्स अ काइंड ऑफ रे ऑफ होप इज हायड्रोपॉनिक्स. तर आपल्याला हायड्रोपॉनिक्स फार्मिंग मधनं ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टींवर एकत्रित विचार करून काम करता येईल की ज्यामध्ये आपल्याला डिग्रेडेड सॉइल बद्दल विचार करता येईल, त्याला काही गोष्टी ओव्हरकम करता येतील, डिग्रेडेड वॉटर बद्दल विचार करता येईल आणि पर युनिट एरिया प्रोडक्शन आपल्याला इन्क्रीज करता येईल. सो व्हॉट इज हायड्रोपॉनिक्स इन व्हेरी बेसिक लेमॅन टर्म? सो इट्स अ कल्टिवेशन विदाउट सॉइल. इट कॅन बी विथ सॉइल बट वी कॉल इट ग्रो मीडिया. म्हणजे आपण त्यात माती पण घेऊ शकतो पण तिथं त्या मातीला आम्ही ग्रो मीडिया म्हणतो, माती न म्हणता. So it can be an artificial soil, it can be a coco pit, it can be zeolite, it can be any other material than just a soil, so that we can have little more control on what input we are applying for it. So जर का आपण असं म्हटलं की डिग्रेड होणारी सॉइल आणि डिग्रेड होणारी माती ही मला खूप जास्त कंट्रोल करता आली तर मला प्रोडक्टिव्हिटी मल्टीफोल्ड वाढवता येईल. कारण माझ्याकडं दोन बेसिक रिसोर्सेस कंट्रोल करणं शक्य होतं आणि ते हायड्रोपॉनिक्स मध्ये खूप प्रिसाइजली केलं जातं. सो हाऊ वी डू दॅट? वन वे इज टू रिप्लेस द सॉइल विथ वॉटर. कारण माती काय करत असते बेसिकली तर ती एक फिजिकल स्ट्रक्चर देत असते आणि ऑफकोर्स मायक्रोब्सला होस्ट करत असते. ह्या दोन्ही गोष्टी जर का आपण पाण्याने रिप्लेस केल्या तर मातीची आपल्याला थेरॉटिकली गरज लागणार नाही, ऑफकोर्स प्रॅक्टिकली पण गरज लागत नाही. हायड्रोपॉनिक्स मध्ये ते आपण तसं करू शकतो. किंवा आपण फक्त पाणी वापरायचं नसेल तर न्यूट्रल मीडिया वापरू शकतो की ज्याच्यात झाडं ह्या दोन्ही फंक्शन्सला धरून पुढं काम करू शकतील. ऑफकोर्स आपण हायड्रोपॉनिक्स मध्ये क्लायमेट कंट्रोल्स पण आणतो कारण आपल्याला पर युनिट एरिया मॅक्झिमम यील्ड अचीव करायचं असतं म्हणून. आणि आपण सगळ्या कंडिशन्स अशा मेंटेन करतो की ज्यामध्ये रूट्स विल बी very happy, the leaves will be very happy, and the whole plant ecology will work at its maximum output. तर आपण एक असं काइंड ऑफ इन्क्युबेटर तयार करतो की ज्यामध्ये मॅक्झिमम ऑप्टिमम कंडिशनला आपल्याला प्लांट्सला ठेवता येईल. तर त्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी करतो की ज्या आपण आता त्याच्या खूप टेक्निकल डिटेल्स मध्ये जाणार नाहीये. लेट्स फॉर एक्झाम्पल वी ऍडजस्ट ऑस्मोटिक प्रेशर in a soil solution or in a water solution around root, what we call the rhizosphere. की आपण तिथं अशा पद्धतीनं ऑस्मोटिक प्रेशर ऍडजस्ट करतो
की पाण्यातले सगळे न्यूट्रिएंट, अन्नद्रव्य हे झाडांना कमीत कमी कष्टात मिळतील. कमीत कमी कष्टात मिळतील इन द सेन्स की से फॉर एक्झाम्पल आय हॅव अ प्लांट which require to absorb nutrient through the way of water. ऑलमोस्ट सगळी झाडं ही पाण्याच्या थ्रू न्यूट्रिएंट घेतात, अन्नद्रव्य घेतात. आणि ते पंप करण्यासाठी जर का झाडांना मेटाबॉलिक एनर्जी मोठ्या प्रमाणावर खर्च करायला लागत असेल तर पंपिंग मध्ये खर्च झालेली एनर्जी ही आपल्याला यील्ड म्हणून परत मिळत नाही, म्हणजे तो आपला लॉस असतो. तर असं पंप करण्यासाठी से फॉर एक्झाम्पल 100 मीटरचं एखादं झाड आहे आणि त्याला जमिनीतनं पाणी 0 लेवल पासून 100 मीटर पर्यंत पंप करायचंय. का? कारण बेसिकली फोटोसिंथेसिस साठी पाणी पाहिजे आणि त्या पाण्याबरोबरच सगळे अन्नद्रव्य जाणार आहेत. तर हे ऍब्सॉर्प्शन ज्या वेळेला ऍक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन असतं की जिथं मेटाबॉलिक एनर्जी झाडाला इन्व्हेस्ट करायला लागते, त्यावेळेला नॅचरली ती एनर्जी त्याला प्रोडक्शन मध्ये वापरता येत नाही. पण मग मी जर का झाडाला असं कंडिशन करून दिली की ज्यामध्ये ही एनर्जी कमीत कमी वापरायला लागेल आणि तिथलं ऑस्मॉटिक प्रेशर असं असेल की ज्यामुळे न्यूट्रिएंट मोबिलिटी खूप इझिली होईल, तर मग ती एनर्जी, ते सगळे साठवलेल्या कॅलरीज झाडं प्रोडक्टिव्ह सिस्टीम साठी वापरेल, म्हणजे लिव्ह साठी, फ्रूट साठी, फ्लावर्स साठी, की जे आपण काढून परत विकू शकतो. सो बेसिकली वी थिंक इन अ सच अ स्मॉल और सच अ डिटेल की आपल्याला झाडाला जास्तीत जास्त ऑप्टिमम कंडिशन कशी देता येईल, अँड दॅट इज पॉसिबल इन हायड्रोपॉनिक्स. त्यानंतर आपण बाकीचे इनपुट्स पण खूप प्रिसिजनली देतो आणि आपण अपेक्षा करतो की आपण आउटपुट पण खूप प्रिसिजनली घेऊ. म्हणजे आपण यील्ड खूप प्रिसिजनली मोजू, आपण पेस्ट अँड डिसीज कंट्रोल खूप जास्त प्रिसिजनली करू आणि नॅचरली त्यामुळे आपल्याला यील्ड जास्त मिळतं. म्हणजे आपण ट्रॅडिशनल फार्मिंग पेक्षा हायड्रोपॉनिक्स मध्ये जास्त सुपरविजन देतो, जास्त कष्ट करतो, जास्त कंट्रोल्स घेतो, त्यामुळे आपल्याला दिलेल्या इनपुटचं आउटपुट मध्ये कन्व्हर्जन जास्त मिळतं. सो वी गेट मोर क्रॉप पर युनिट एरिया. Theoretically, we get around, or we can get around 6 times more than the traditional farming. Now this 6 times more is a little tricky. The conditions are applied because agriculture as such is very dynamic. त्यामुळं 6 times I cannot give you a written guarantee. It can be a double, it can be a triple, but it can be as much as 6 times. आणि तसे रेफरन्सेस आपल्याला मिळतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला तसे रेफरन्सेस मिळतात, रिसर्च पेपर्स मध्ये, युनिव्हर्सिटीजच्या ट्रायल मध्ये, प्रायव्हेट कंपन्यांच्या ट्रायल मध्ये, की लोकांना हे अचीव्ह झालेले. बट इट डझंट मीन दॅट इट्स अ गॅरंटी. आणि ऍग्रिकल्चर मध्ये गॅरंटी तशी देणं अवघडच असतं. बट स्टील इफ वी कम्पेअर हायड्रोपॉनिक्स विथ ट्रॅडिशनल फार्मिंग, व्हॉट वी गेट or what we can understand as a basic science or as a basic technology, तर आपल्याला काय समजेल की मगाशी म्हटलं तसं ट्रॅडिशनल फार्मिंग मध्ये आपण जमिनीवर शेती करतो आणि तिथं जमीन ही न्यूट्रिएंट स्टोअर करण्याचं आणि झाडाला सपोर्ट देण्याचं काम करते. आणि हायड्रोपॉनिक्स मध्ये हेच काम आपण वॉटरच्या मदतीनं करतो, म्हणजे ते सगळे न्यूट्रिएंट पाण्यात स्टोअर होतील किंवा त्या ग्रो मीडियामध्ये स्टोअर होतील आणि आपल्याला झाडांना आर्टिफिशियल सपोर्ट द्यायला लागतो. न्यूट्रिएंट मोबिलिटी जी असते ती, त्याच्यानंतर कॉम्पिटिशन जे असतं तणामुळं म्हणजे वीड्समुळं, इथं मोबिलिटी किंवा कन्व्हेन्शनल फार्मिंग मध्ये आपल्याला इनपुट आउटपुट रेशो मध्ये बरीचशी तफावत दिसते आणि ती आपण हायड्रोपॉनिक्स मध्ये बरीचशी मॉनिटर करून क्लोज करू शकतो. ट्रॅडिशनल फार्मिंग मध्ये मायक्रोब्सचं काम खूप महत्वाचं असतं की जे सॉइल होस्ट करत असतं, म्हणजे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे सॉइल मध्ये राहतात, सॉइल त्यांना कल्चर करतं, कल्टिवेट करतं आणि न्यूट्रिएंटला अवेलेबल फॉर्म मध्ये उपलब्ध करून देतं. तर सगळे न्यूट्रिएंट हे झाडांना जसे पाहिजे तसे नसतात. से फॉर एक्झाम्पल मला चपाती खायची आहे, तर चपाती खायची आहे तर त्याच्या आधीची बरीचशी प्रोसेस मी करत असतो, म्हणजे गहू घेतो, त्याचं पीठ करतो, ते मळतो, मग ते भाजतो आणि मग ती चपाती मला पचू शकते.
झाडांना पण साधारण ह्याच पद्धतीनं काही प्रोसेसेस करायला लागतात. से फॉर एक्झाम्पल नायट्रोजन जो आहे तो अमोनिकल फॉर्म मध्ये अबंडंट आहे किंवा इनफॅक्ट गॅस फॉर्म मध्ये सगळ्यात जास्त आहे, म्हणजे हवेमध्ये 70% NO2 आहे. Now this NO2 is 70% but plant can't use it. तर मग तो गॅस ज्या वेळेला हा नायट्रोजन पाण्यातून अमोनिकल फॉर्म मध्ये जमिनीत जातो, तिथं परत बॅक्टेरियल ऍक्शन होते, तो नायट्रेट मध्ये कन्वर्ट होतो आणि मग झाडं तो घेऊन त्याच्यापासून प्रोटीन बनवू शकतात, की जे प्रोटीन इज अ पार्ट ऑफ DNA, सो इट्स रिक्वायर्ड बाय एव्हरीबडी. आता ही सगळी प्रोसेस सॉइल मध्ये मायक्रोब्स करू शकतात आणि त्या मायक्रोब्सला नर्चर करणं इज द रिअल फार्मिंग, विच वी कॉल्ड ऑर्गॅनिक फार्मिंग. Now that is a skill and science. If you want to have some shortcuts, that's possible in hydroponics. Hydroponics मध्ये आपण डायरेक्ट अवेलेबल फॉर्म मधले न्यूट्रिएंट्स झाडांना देऊ शकतो. अगेन दे आर आयदर ऑर्गॅनिक और इनऑर्गॅनिक सोर्स, बोथ. पण झाडांचं ते सगळं काम आपण वाचवलं, त्यामुळे झाडांना रेडीमेड फूड मिळतं. तर दॅट्स द डिफरन्स बिटवीन सॉइल अँड हायड्रोपॉनिक्स. त्यानंतर फर्टिलायझर डोसेस कन्व्हेन्शनल फार्मिंग मध्ये जास्त असतात, कारण लिचिंग लॉसेस असतात, इव्हॅपोरेशन लॉसेस असतात, नायट्रोजन फिक्स होतात, त्यामुळं तिथं कन्व्हेन्शनल फार्मिंग मध्ये द doses are higher. In hydroponics, the doses are much lower because it's a precision farming. Based on tissue analysis, we can feed plants. So that's the difference. The conventional farming मध्ये बेसिकली आपण लॉंग टर्म प्लांट्स, फ्रूट प्लांट्स घेण्याचा प्रयत्न जास्त करतो आणि प्रिसिजन फार्मिंग मध्ये खास करून हायड्रोपॉनिक्स मध्ये शॉर्ट टर्म प्लांट्स घेण्याचा कल जास्त असतो. तो का जास्त असतो तो आपण पुढे बघूयात. So what are the key advantages in hydroponics? First, here the water and nutrient requirement are much lower, so the farming can be done in lower input, especially in degraded land. Suppose माझी शेती ही खूप खारट झालेली आहे, म्हणजे तिथं खूप क्षार जमा झालेले आहेत, तर ती रिक्लेम करणं हे खूप खर्चिक आहे. खास करून आपण बघतो की सांगली, कोल्हापूर ह्या भागातल्या पट्ट्यांमध्ये जास्त पाण्यामुळे जमिनी खराब झालेल्या आहेत, किंवा डेझर्टिफिकेशन झालेलं आहे गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, किंवा खूप जास्त हेवी फार्मिंगमुळे पण उत्पादन कमी होत चाललेलं आहे. तर तिथं कन्व्हेन्शनल फार्मिंग मध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढवून ते यील्ड अचीव्ह करणं हे खूप चॅलेंजिंग असतं, की जे आपण ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकत असतो, की ऑर्गॅनिक फार्मिंग सुरू केल्यावर यील्ड कमी होतं. बट इन हायड्रोपॉनिक्स यू कॅन कंट्रोल दॅट व्हेरी इझिली, कारण तुम्ही सॉइल वापरतच नाहीये, तुम्ही प्लांट मधून वॉटर मधूनच सगळं न्यूट्रिएंट मोबाईल करताय. सेकंड, तुम्हाला इथं वेडिंग करायचं नाहीये, प्लॉईंग करायचं नाहीये. सो अनप्रोडक्टिव्ह कामं जी ऍग्रिकल्चर मध्ये अदरवाईज करायला लागतात ती हायड्रोपॉनिक्स मध्ये मोठ्या प्रमाणावर कमी होतात. सो दॅट इज द की ऍडव्हान्टेज. यू कॅन यूज इलेव्हेशन, म्हणजे तुम्हाला मल्टी लेअर फार्मिंग करणं शक्य होतं, कारण ओव्हरऑल सिस्टीमचा लोड कमी असतो. म्हणजे मला माती सहित जर का व्हर्टिकल फार्मिंग करायचंय तर तेवढा सगळा लोड वर घेऊन जाणं हे खर्चिक होतं. त्याच्याऐवजी मला फक्त पाणी पंप करायचंय किंवा एरोपॉनिक्स करायचंय तर तो लोड कमी होतो, त्यामुळं मल्टी लेअर फार्मिंग करता येतं. प्रिसिजन क्लायमेट कंट्रोल्स आपण फार्मिंग मध्ये हायड्रोपॉनिक्स मध्ये आणू शकतो, कारण वी मेजर इन अ क्युबिक metric scale or either a feet, but we do a farming on a volume basis, not on a carpet basis. त्यामुळे आपल्याला हे अर्बन फार्मिंग मध्ये करणं, टेरेस फार्मिंग मध्ये करणं पण शक्य होतं. सो यू कॅन डू अ फार्मिंग वेदर द कस्टमर इज. सो युअर कॉस्ट ऑफ ट्रान्सपोर्टेशन, कॉस्ट ऑफ मार्केटिंग गेट रिड्यूस्ड बिकॉज यू कॅन डू फार्मिंग विदिन द कस्टमर लोकॅलिटी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटीच्या थोडं जवळ जाता येतं. थोडं जवळ, कारण ह्याच्यामध्ये पण काही इश्यू आहेत की जे आपण चॅलेंजेस मध्ये थोडेसे पुढं डिस्कस करणार आहे. सो एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटीच्या थोडंसं पुढं जाता येतं इज द ऍडव्हान्टेज, कारण आपल्याला जे काही लिचिंग लॉसेस आहेत ते आपल्याला कंट्रोल करता येतात. बट स्टील इट्स अ चॅलेंज. हाऊ, आय विल डिस्कस लिटिल बिट फर्दर.
पण की चॅलेंजेस आपण जर का म्हटले हायड्रोपॉनिक्स मधले काय आहेत, तर एक तर मार्केट पोटेन्शियल किती आहे ह्याचा अंदाज घेऊन हे फार्मिंग करायला लागतं. कारण ह्याचं कॉम्पिटिशन डायरेक्टली ट्रॅडिशनल फार्मिंग बरोबर आहे. तर ट्रॅडिशनल फार्मिंग बरोबर ह्याचं कॉम्पिटिशन काय आहे, कारण इनिशियल इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये जास्त असते. आपल्याला एक आर्टिफिशियल सिस्टीम क्रिएट करायला लागते. काही सिस्टीमचे कंपोनंट्स आपल्याला ॲडिशनली लागतात, की जिथं आपल्याला वॉटर क्वालिटीज मेंटेन करायची, वॉटर फिल्ट्रेशन करायला लागू शकतं किंवा आर्टिफिशियल स्ट्रक्चर्स बनायला लागू शकतात. तर मग आपल्याला मार्केट पोटेन्शियल नुसार इन्व्हेस्टमेंट करणं हे एक चॅलेंज असतं, की जसं मार्केट पोटेन्शियल वाढत जाईल, जशी ग्राहकाला ओळख होईल, जसं ग्राहक आपला प्रॉडक्ट एक्सेप्ट करेल, तसं हळूहळू फार्मिंग वाढवणं हे हायड्रोपॉनिक्स मध्ये जास्त फिजिबल आहे, पण ते चॅलेंजिंग पण आहे. वॉटर क्वालिटी कंटिन्युअसली मेंटेन करायला आपल्याला सायन्स बेस असणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला केमिस्ट्री, फिजिक्स थोडंसं समजलं पाहिजे. सो फॉर दॅट वी नीड टू अंडरस्टँड अँड अडॅप्ट टेक्नॉलॉजी अकॉर्डिंगली. आपण टर्न की प्रोजेक्ट केला तर बऱ्याचदा आपल्याला फसवणूक होते, कारण गरज नसलेल्या गोष्टी पण लोक आपल्याला विकतात किंवा त्यांना ते विकण्यामध्ये इंटरेस्ट असतो. आणि परत एकदा कॉस्ट ऑफ इनपुट बऱ्याचदा कॉम्पिटिशन मध्ये आपली जास्त असू शकते. त्यामुळे इथं आपल्याला अ पर्टिक्युलर सेट ऑफ प्रीमियम मार्केट आपल्याला तिथं टार्गेट करायला लागतो. तो आपल्याला कमी करणं शक्य आहे, पण अगेन इट्स अ प्रोसेस विच रिक्वायर्स अ लॉट ऑफ ट्रेनिंग. तर आपल्याला इनपुट कॉस्ट कमी करणं शक्य आहे. आपल्याला तिथं ऑर्गॅनिक फॉर्म मधले म्हणजे गाव युरिन वापरणं, जीवामृत वापरणं, पंचामृत वापरणं हायड्रोपॉनिक्स मध्ये शक्य आहे. बट स्टील यू रिक्वायर टू हॅव प्रिसिजन कॅल्क्युलेशन्स. तुम्हाला न्यूट्रिएंट मोबिलिटी समजली पाहिजे, न्यूट्रिएंट बॅलन्स समजला पाहिजे. एखादा न्यूट्रिएंट जास्त होतोय तर तो दुसऱ्याला कसा अफेक्ट करेल. फॉर एक्झाम्पल, इफ यू वॉन्ट टू ऍड, तुम्हाला जर का मॅग्नेशियम डिफिशियन्सी प्लांट्स मध्ये दिसत असेल, तर बऱ्याचदा असं होतं की मॅग्नेशियम सिस्टीम मध्ये आहे, पण तो मोबाईल होत नाहीये कारण कॅल्शियम जास्त झालेलं आहे, कॅल्शियमचं डोसिंग जास्त झालेलं आहे. मग मी एखाद्या ऑर्गॅनिक सोर्स मधनं मॅग्नेशियम डोस केला, फॉर एक्झाम्पल मी जीवामृत दिलं आणि त्यामध्ये मॅग्नेशियम जास्त आहे, तर मॅग्नेशियमच्या ओव्हर डोसिंगमुळे पोटॅशची मोबिलिटी खराब झाली आहे का हे पण समजायला पाहिजे. कॅल्शियमच्या ओव्हर डोसिंगमुळे मॅग्नेशियमची मोबिलिटी खराब झाली आहे का हे समजलं पाहिजे. सो इट्स अ चॅलेंज टू अंडरस्टँड दिस. अँड अगेन, हायड्रोपॉनिक्स इज नॉट अ कम्प्लिटली सस्टेनेबल सोल्युशन. तर हायड्रोपॉनिक्स मध्ये पण एन्व्हायरमेंटल डिझास्टर काही आहेत. वन व्हेरी कॉमन इज ड्रेनिंग आउट एक्स्ट्रा न्यूट्रिएंट टू नॅचरल वॉटर बॉडीज. म्हणजे हायड्रोपॉनिक्स मध्ये आपण काय करतो, की ज्या वेळेला आपण हे सगळं पाणी, खत घातलेलं पाणी झाडांना देत असतो, त्यावेळेला ठराविक लेवलला त्यातली खतं इतकी जास्त होतात की ऑस्मॉटिक प्रेशर वाढून जातं. आपण जर का असा विचार केला की मी वटाणे भिजत ठेवले रात्रभर तर ते फुगतात, दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्या वटाण्यामध्ये मिठाचं पाणी टाकलं तर ते वटाणे परत एकदा श्रिंक होतात. असं का झालं, कारण त्याच्यामध्ये NaCl नावाचं सॉल्ट जास्त होतं की ज्यानं वटाण्याच्या आतलं पाणी बाहेर काढून घेतलं. सो दिस सेम हॅपन्स इन हायड्रोपॉनिक्स ऑल्सो. तर मी NaCl च्या ऐवजी म्हणजे सोडियम सॉल्टच्या ऐवजी समजा मी पोटॅशियम सॉल्ट जास्त टाकला किंवा जास्त झाला ओव्हर द पिरियड, तर मग झाडाच्या आतलं पाणी बाहेर यायला लागतं आणि हायड्रोपॉनिक्स मध्ये उत्पादन कमी होतं किंवा होतच नाही असं म्हटलं तरी चालेल. त्या केसमध्ये मला तो पोटॅशियम काढून घेणं फिल्टर लावून परवडत नाही. मग त्याच्यापेक्षा सोपा उपाय काय असतो की ते सगळं पाणी नदीमध्ये सोडून द्यायचं किंवा नॅचरल वॉटर बॉडीज मध्ये सोडून द्यायचं आणि फ्रेश पाण्याने सिस्टीम परत सुरू करायची. आणि हे कंटिन्युअसली करायला लागतं. म्हणजे हे असं नाहीये की मी कधीतरी वर्षातनं एकदा केलं. यू डू इट ऑलमोस्ट एव्हरी मंथ. सो इट्स नॉट गुड वे टू डू अ फार्मिंग. अल्टिमेटली हे पाणी परत नदीत जाणार आहे, तिथले न्यूट्रिएंट बॅलन्स बिघडणार आहे आणि जे ट्रॅडिशनल फार्मिंग मध्ये केमिकल जास्त वापरल्यामुळे जे काही नुकसान होतं तेच हायड्रोपॉनिक्स मध्ये पण होत असतं. सो दॅट्स द चॅलेंज अँड दॅट वी नीड टू ओव्हरकम or we need to think about. So everybody is thinking ki what is the more integrated sustainable approach in farming. त्याच्यावर बरेच लोक काम करतायत आणि बरेच लोक आता त्याच्या पुढे जाऊन कमीत कमी जागेत जास्तीत जास्त प्रोटीन कसे तयार करता येतील, कारण प्रोटीन महाग असतात.
प्रोटीन हे बाजारामध्ये नेहमीच जास्त कॉस्टली असतात. तर कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त प्रोटीन, कमीत कमी एनर्जी वापरून आणि एन्व्हायरमेंटला जास्त खराब न करता कसे तयार करता येतील ह्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि तो शेतीमध्ये परत परत आपण करतोय, कारण पाणी खराब होतंय, माती खराब होतीये, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. तर हा एक सिनारिओ आहे आणि त्याच्यावर काम चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला लोक असा पण स्टडी करतायत की जसं जसं पॉप्युलेशन ग्रो होणार आहे आणि ते श्रीमंत होणार आहे, तसं तसं आपल्याला जास्त प्रोटीनची गरज पडणार आहे. म्हणजे मार्केट कंटिन्युअस वाढत जाणार आहे. तर आपल्याला ते जास्तीत जास्त एन्व्हायरमेंट प्रोटेक्शननी कसं करता येईल ह्याच्यावर लोक विचार करतायत. आणि तोच ट्रेंड आपल्याला भारतात पण दिसतोय. सो बेसिकली मगाशी म्हटलं तसं प्रोटीन्स आर इन हायर डिमांड. आपण भारतात जरी बघितलं तरी ऑलमोस्ट 50% व्हेजिटेरियन लोक हे प्रोटीन डिफिशियंट आहेत आणि ऑन अन ॲव्हरेज 25% इंडियन पॉप्युलेशन प्रोटीन डिफिशियंट आहे. म्हणजे प्रोटीनची रिक्वायरमेंट भारतात वाढत चाललेली आहे. सो द प्रोटीन्स आर रिक्वायर्ड इन लार्ज क्वांटिटी. If we can get that in more per acreage or per unit area and that too in lower cost आणि एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटीनी, तर तशी सिस्टीम आपल्याला हवी आहे आणि तशा सिस्टीमवर बरेच लोक काम करतायत. तर ते करण्यासाठी काय करता येईल, तर द गुड सोर्स ऑफ प्रोटीन इज ऑलवेज अ फिश अँड इट्स मोर इकॉनॉमिकल. कारण त्याला आम्ही FCR म्हणतो, म्हणजे फीड कन्व्हर्जन रेशो. त्या चार्टमध्ये आपल्याला काय दिसतंय की बेसिकली मला जर का 1 किलो बीफ तयार करायचं असेल, सो बीफ इज बेसिकली अ काऊ मीट. सो इफ आय वॉन्ट टू प्रोड्यूस 1 kg ऑफ बीफ, then I require to invest around 6 to 9 kg of feed. म्हणजे मला तिला 6 ते 9 किलो खायला द्यायला लागेल. म्हणजे तेवढी जास्त मला शेती करायला लागेल, मग मला तेवढं बीफ मिळेल. So why we want beef? Because we want more protein. ते जर का चिकन पासून करायचं असेल तर साधारण 2 किलो, पोर्क पासून करायचं असेल तर साधारण 2.5 किलो. अँड बेस्ट वे टू प्रोड्यूस प्रोटीन इन मोर एन्व्हायरमेंटल फ्रेंडली वे इज टू फार्म फिश. कारण मासे कमीत कमी खाऊन आपल्याला जास्तीत जास्त परत देऊ शकतात. त्यामुळं माशांना रेअर करणं हे कधीही चांगलं आहे. आणि माशांचं जे प्रोटीन आहे ते पचायला पण जास्त सोपं असतं. त्यामध्ये ओमेगा 3 असतो, व्हिटॅमिन D असतो. त्यामुळे जर का बघितलं तर माशांचं कन्झम्पशन कंटिन्युअसली वाढत चाललेलं आहे. भारतासारख्या देशात पण मासे खाण्याची हे जे ट्रेंड आहे तो कंटिन्युअसली वाढतोय. आपण अजून पण बाकी जगापेक्षा खूप मागे आहे ॲव्हरेज कन्झम्पशन मध्ये, पण तरी पण 3 टाइम्स जास्त ग्रोथ ह्याच्यामध्ये आहे ॲज कम्पेअर टू मिल्क अँड मीट. So if we can combine fish with hydroponics, that will be a really good idea. कारण आपल्याला हायड्रोपॉनिक्स साठी लागणारी जी ऑर्गॅनिक खतं आहेत की ज्यामुळे हायड्रोपॉनिक्स एन्व्हायरमेंटली सस्टेनेबल होत नाहीये, त्याच्यावर पण काम करता येईल आणि आपल्याला कमीत कमी जागेत जास्तीत जास्त प्रोटीन तयार केल्यामुळं जास्त पैसे कमवता येतील. आणि प्रोटीन हा वाढत जाणारा बिझनेस आहे. भारतामध्ये जसं जसं पर कॅपिटा इन्कम वाढत जाईल तसं तसं लोक जास्त नॉन व्हेजिटेरियन होत जातील, कारण त्यांना जास्त प्रोटीन हवाय, जास्त चांगल्या क्वालिटीचा प्रोटीन हवाय. त्यामुळे डाळी खाण्यापेक्षा फिश खाण्याकडे लोकांचा कल वाढेल आणि त्या अवेअरनेसचा आपल्याला शेतकरी म्हणून फायदा पण घेता येईल. आणि हे करणं जास्त सस्टेनेबल आहे, कारण आपल्याला हायड्रोपॉनिक्सचे जे काही फायदे आहेत ते हायड्रोपॉनिक्सचे फायदे ऑर्गॅनिकली घेता येतील. म्हणजे इनऑर्गॅनिक फर्टिलायझर्सचा डोस कमी करता येईल. So basically what is aquaponics then? So aquaponics is simply connecting hydroponics to the fish farming. तर आपण aquaponics मध्ये काय करतो, तर aquaponics मध्ये आपण हायड्रोपॉनिक्सला मत्स्य शेतीशी जोडतो. कारण मत्स्य शेती आपल्याला हायड्रोपॉनिक्सला ऍडव्हान्टेज प्रोव्हाइड करते की माशांचा जो काही वेस्ट आहे की ज्यामध्ये ऑलमोस्ट सगळे न्यूट्रिएंट आहेत की जे झाडांना अवेलेबल फॉर्म मध्ये असतात, ते सगळे माशांच्या विष्ठेमध्ये म्हणजे त्याच्या खतामध्ये आहेत. ते त्या पाण्यात मिक्स झालेले आहेत की जे पाणी वापरून आपल्याला हायड्रोपॉनिक्स करायचंय. त्यामुळे वेगळं त्यांना मिक्स करायचं, त्याचा न्यूट्रिएंट बॅलन्स करायचा आपल्याला त्रास होत नाही आणि आपल्याला एकाच सिस्टीम मधनं
झाडं पण मिळतात, म्हणजे भाज्या पण मिळतात आणि माशांचं पण उत्पादन मिळतं. तर बेसिकली आपण aquaponics मध्ये काय करतो, माशांच्या टाकीला हायड्रोपॉनिक्सचं कनेक्शन देतो. अगदी लेमॅन लँग्वेज मध्ये हे झालं. हे इतकं इझिली नाही होत, त्याला काही सिस्टीम्स लागतात, काही फिल्ट्रेशन लागतं, पण ते डिटेलिंग आता डिस्कस करून उपयोग नाहीये. पण अगदी लेमॅन लँग्वेज मध्ये आपण जर का म्हटलं तर झाडांचं पाणी हे माशांच्या टाकीतून घेऊन परत माशांच्या टाकीत आणायचं. ह्याच्याने फायदा काय होतो, ह्याच्याने दोघांना फायदा होतो. एक तर झाडांना फुकटची खतं मिळतात की जी माशांच्या पाण्यामध्ये माशांच्या विष्ठेतनं आलेली आहेत, आणि माशांना एक खूप चांगला फिल्टर मिळतो, आणि तो फिल्टर बेसिकली त्या माशांच्या टाकीतलं जास्त झालेला अमोनिया झाडांना देऊन उरलेलं पाणी की ज्यातनं अमोनिया निघून गेलेलं आहे ते परत माशांच्या टाकीत आणत राहतो. तर बेसिकली अमोनिया हा फिश साठी खूप लिथल असतो. आपण बघतो की आपण जेव्हा घरी रंगीत माशांची पेटी ठेवतो त्यावेळेला तिथं आपल्याला त्यात बबलर सोडायला लागतो. कारण तो बबलर आपण का सोडतो, कारण हवा जर का पाण्यामध्ये मिक्स होत राहिली तर तो अमोनिया नायट्रोजन गॅस बनून बाहेर निघून जाईल. पण नायट्रोजन गॅस बाहेर सोडण्यापेक्षा तो जर का झाडांना वापरला तर त्यातनं आपल्याला जास्त चांगला फायदा मिळू शकतो. त्यामुळे माशांना पण फायदा की कमीत कमी जागेत जास्तीत जास्त मासे ठेवता येतात, आणि झाडांना पण फायदा की तिथं आपल्याला ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स मिळतात. तर जसं आपण कमी जागेत जास्त मासे झाडं सांभाळतो हायड्रोपॉनिक्स मध्ये, तसंच कमी जागेत जास्त मासे सांभाळणं पण शक्य आहे. त्याला हाय डेन्सिटी फिश फार्मिंग म्हणतात. पण जसं हायड्रोपॉनिक्सचे डिसएडव्हान्टेज आहेत तसेच ह्याचे पण आहेत, म्हणून मग त्याला आपण ॲक्वापॉनिक्स म्हणजे झाडांबरोबर जोडलेली शेती असं त्याला आपण म्हणतो. तर हा जो लेआउट दिसतोय आता इथला ह्या स्लाइड वरचा, हा पाबळ मधला लेआउट आहे. सो बेसिकली दिस इज द लेआउट फॉर आवर ॲक्वापॉनिक्स फार्म, की ज्यामध्ये तुम्हाला एक ब्ल्यू कलर मध्ये फिश टँक दिसतोय, आणि त्यातल्या ज्या काळ्या रेषा आहेत त्या ड्रेन लाईन आहे की जे ते फिश टँक मधलं पाणी एका टँक मध्ये कलेक्ट करून झाडांच्या मुळापाशी फिरवलं जात आहे. जे स्क्वेअर दिसत आहेत छोटे छोटे ते प्लांटर आहेत, म्हणजे ग्रो बेड आहेत. तिथं ते पाणी फिरवून आम्ही परत एकदा तेच पाणी फिश टँक मध्ये घेऊन येतोय. तर बेसिकली ह्या सिस्टीमचे व्हिडिओ पण युट्यूबवर आहेत, ते तुम्हाला नंतर बघता येतील की हे ऍक्च्युली वर्कआउट कसं होतं, किंवा जे लोक पाबळला येतील त्यांना प्रत्यक्ष ते सिस्टीम हाताळता पण येईल, म्हणजे ते सगळे कंट्रोल्स पण बघता येतील. तर बेसिकली आम्ही काय करतोय की फिश टँक मधलं जास्त झालेला अमोनिया म्हणजे NH3 हा झाडांकडे घेऊन जातो, की जिथं काही बॅक्टेरिया त्याला NO2 आणि NO3 मध्ये कन्वर्ट करतात. Now NO2 and NO3 is not that much lethal to fish, so the fish is happy and it's very good fertilizers to plant. Basically NO3. तर NO3 हे झाडांना खूप आवडतं, त्यामुळे झाडांची वाढ खूप फास्ट होते. आपल्याला हायड्रोपॉनिक्स मध्ये NO3 जो बाहेरनं विकत आणून टाकायला लागत होता त्याचे पैसे इथं आपले वाचतायत, आणि कमीत कमी जागेत आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेता येते. सो दॅट्स द बेसिकली ॲक्वापॉनिक्स. तर आपल्याला दोन्ही गोष्टी एकत्र करता येतात. त्यामुळे ॲक्वापॉनिक्सचा ॲडेड ॲडव्हान्टेज आपल्याला हायड्रोपॉनिक्स मध्ये मिळतो. तर तो ॲडेड ॲडव्हान्टेज काय आहे की आपल्याला जास्त एनर्जी एफिशियन्सी मिळते, कारण पाणी सर्क्युलेट होत राहिल्यामुळे झाडांना पण जास्त चांगलं न्यूट्रिएंट मोबिलिटी मिळते. मगाशी म्हटलं तसं एन्व्हायरमेंटली ही सिस्टीम जास्त सस्टेनेबल आहे, त्यामुळे आपल्याला ग्राहकाकडे जाताना, पुढे आपलं मार्केटिंग पिच करताना किंवा ऑर्गॅनिक प्रोड्यूस म्हणून गोष्टी विकताना जास्त आपल्याकडं ॲडेड ॲडव्हान्टेज राहतो. आपल्याला स्कॅटर्ड इन्कम असल्यामुळं रिस्क कमी होते, म्हणजे मी काही इन्कम माझं फिश मधनं घेतोय, काही प्लांट्स मधनं घेतोय, त्यामुळं आपल्याला ओव्हरऑल इकॉनॉमिक्स जास्त बेटर बसतं, आणि ऑलमोस्ट सगळ्या झाडांसाठी आणि सगळ्या फिश साठी ही सिस्टीम काम करू शकते. त्यामुळे आपल्याला व्हरायटी आपल्या प्रोड्यूस मध्ये आणणं शक्य होतं. ह्याच्यामध्ये पण काही चॅलेंजेस आहेत, असं नाही की सिस्टीम आपल्याला फक्त माशांची टाकी आणि झाडांची टाकी एकत्र जोडली की वर्कआउट होते. तर ह्याच्यामध्ये पण काही चॅलेंजेस आहेत.
मेजर चॅलेंज इज वी आर ॲडिंग वन मोर न्यू कंपोनंट इन अ सिस्टीम. म्हणजे आधी आपल्याला फक्त झाडांबद्दल अभ्यास करायचा होता, आता आपल्याला फिश बद्दल पण अभ्यास करायचा आहे आणि आपल्या पिकाबद्दल पण अभ्यास करायचा आहे. तर फिश टेम्परेचर सेन्सिटिव्ह असतात, ऑक्सिजन सेन्सिटिव्ह असतात, तर त्या गोष्टी आपल्याला सांभाळायला लागतात आणि त्यासाठी काही इन्व्हेस्टमेंट पण करायला लागते. सेकंडली, फिश सीड्स आणि ॲक्वापॉनिक्सच्या पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस अजून जास्त स्टँडर्डाइज भारतात झालेल्या नाहीयेत. तर भारतामध्ये ह्याच्यावर खूप कमी संशोधन झालंय. अजून आपल्यासाठी ही सिस्टीम नवीन आहे. त्यामुळे आपल्याला स्वतःला हे संशोधन करत करत शेती करायचे हे माइंडसेट ठेवायला लागतं आणि ह्याची इकॉनॉमिकल व्हायबिलिटी अजून अंडर टेस्टिंग आहे. म्हणजे आम्ही पाबळला गेले 5 वर्ष प्रयोग करतोय. त्यातनं काही चांगल्या गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत. त्या गोष्टी फील्डवर पण आम्ही इम्प्लिमेंट करतोय. म्हणजे आमच्याकडनं शिकून काही शेतकरी पण ते अडॅप्ट करतायत. बट स्टील it's a new technology where you need to invest or you need to have a basically research and science mindset. Now we are coming to a little closer of it कारण आपला वेळ संपत आलेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे हे सगळं खरंच परवडणार आहे का? Whether it's just a buzzword or it's a real farming or a real business. तर ह्यामध्ये खरंच काही पोटेन्शियल आहे का? तर आपण जेव्हा कुठलाही बिझनेस करतो त्यावेळेला आपण बेसिकली त्याचं इकॉनॉमिक्स काढत असताना कॅपेक्स आणि ओपेक्स दोन्ही पण बघतो. म्हणजे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती आहे आणि ह्याचा ऑपरेटिंग कॉस्ट किती आहे की ज्यातनं आपल्याला त्याचं इकॉनॉमिक्स समजेल. तर हायड्रोपॉनिक्स, ॲक्वापॉनिक्स इज जस्ट लाईक युअर फॅक्टरी. तर तुम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये प्रोफेशनल व्ह्यू सेट असणं खूप गरजेचं आहे असं फार्मिंग करताना. म्हणजे it should not be a part-time kind of activity when you are doing it on a full scale. Of course तुम्ही टेरेस फार्मिंग करत असाल, तुम्ही हॉबी स्केल सिस्टीम करत असाल, सेल्फ कन्झम्पशन साठी करत असाल, तर ह्या सगळ्या गोष्टी येतच नाहीत. बट इफ यू वॉन्ट टू बी अ एंटरप्रिनर और इफ यू आर लुकिंग इट ॲज अ सोर्स ऑफ इन्कम, then capex is especially in hydroponics, polyhouse, hydroponics बेड, त्याच्यानंतर वॉटर सप्लाय आणि ट्रीटमेंट सिस्टीम की ज्याला आपण फर्टिगेशन पण म्हणतो, इलेक्ट्रिसिटी आणि काही ऑटोमेशन. म्हणजे खूप जास्त ऑटोमेशन हायड्रोपॉनिक्सला लागतं असं नाही, पण टेम्परेचर, क्लायमेट कंट्रोल, वॉटर सर्क्युलेशनच्या ऑटोमेशन्स, ह्या सगळ्या गोष्टी ह्या कॅपिटल इन्व्हेस्टमेंट मध्ये येतात. तर हे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती असू शकेल? तर कमीत कमी 1,000 रुपये ते जास्तीत जास्त ला लिमिट नाहीये, पण 2,500 रुपये पर स्क्वेअर मीटर. तर साधारणपणे 40 लाख ते 1 कोटी रुपये प्रति एकर हायड्रोपॉनिक्सचे सिस्टीम पडू शकते. ऑफकोर्स 4 करोड रुपये पण इन्व्हेस्ट करून लोक हायड्रोपॉनिक्स करतात, अ टर्नकी प्रोजेक्ट और कम्प्लिटली ऑटोमाइज सिस्टीम. बट इट्स डिपेंड म्हणजे आपली जागा कशी आहे, आपण किती मोठ्या प्रमाणात ते करायचं म्हणतोय, आपल्याला कोल्ड स्टोरेज पण हवंय, आपल्याला कम्प्लिटली ऑटोमेशन हवंय. सो देर इज नो लिमिट. व्हॉट इज ऑपेक्स देन? ऑपरेटिंग कॉस्ट काय काय येते ह्याच्यामध्ये? तर प्लांटिंग साठी आपल्याला काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, कप्स लागतात. मगाशी म्हटलं की आपल्याला आर्टिफिशियल सपोर्ट द्यायचा आहे झाडांना, तर प्लांटिंग मटेरियल लागतं. फर्टिगेशन साठी काही खतं आपल्याला कंटिन्युअसली लागतात. क्लायमेट कंट्रोल मध्ये आपल्याला इलेक्ट्रिसिटी कॉस्ट असते, आपण आर्टिफिशियल लाईट्स लावल्या तर ती कॉस्ट एक्स्ट्रा असते. वॉटर ट्रीटमेंटसाठी आपल्याला काही गोष्टी लागू शकतात. लेबर, मगाशी आपण म्हटलं की अनप्रोडक्टिव्ह लेबर नाहीये, पण जो लेबर आहे तो स्किल्ड आहे. म्हणजे त्यानं प्रोडक्शन शेड्यूल मॅनेज करून आपल्याला फार्मिंग मध्ये मदत करायची आहे. त्यामुळे त्या गोष्टी त्याच वेळेला झाल्या पाहिजेत, त्याच प्रिसिजननी झाल्या पाहिजेत. सो देर इज अ लेबर कॉस्ट अँड अगेन इट्स अ बिझनेस वेअर द कस्टमर इज व्हेरी अवेअर. म्हणजे तुमचा कस्टमर जो आहे तो तुमच्याकडनं हायड्रोपॉनिक्स मध्ये ग्रो केलेलं व्हेजिटेबल हायड्रोपॉनिक्स मधलंच आहे हे व्हेरीफाय करून घेणार आहे. तर हे असं नाहीये की मी बाजारात गेलो आणि मेथीची जुडी जी मिळाली ती घेतली. तर तुम्हाला त्यासाठी तुमचं मार्केटिंग खूप प्रॉपर असणं गरजेचं आहे. सो द मार्केटिंगची कॉस्ट पण बाकी जशी धंद्यामध्ये असते तशी इथं कन्सिडर करायला लागते. पण तरी पण व्हॉट इज द टेक अवे? टेक अवे इज यू गेट ॲटलिस्ट 2 or 3 times more yield इन हायड्रोपॉनिक्स. तर जर का आपल्याला युनिव्हर्सिटीज
पालक, आपण स्पिनॅच आणि बाकीच्या गोष्टी नको बोलूयात कारण डाटा तितका अवेलेबल नाहीये, पण पालक ही आपण नेहमी खाणारी भाजी आणि त्याच्यावर आम्ही पाबळला पण जास्त संशोधन केलंय. तर पालकचं युनिव्हर्सिटी रेकमेंडेड यील्ड आहे अराउंड 20 टन पर हेक्टर. तर 20 टन जर का पालक आपल्याला पर हेक्टर मधनं ट्रॅडिशनल फार्मिंग मध्ये मिळत असेल तर ऍटलिस्ट डबल पालक त्याच कॉस्ट मध्ये मिळतो, हे तर आम्ही पाबळला प्रूव्ह केलेलं आहे, म्हणजे त्यासाठी आमच्याकडे डाटा आहे. बट अदर प्लेयर्स, अदर फार्मर्स, हायड्रोपॉनिक्स फार्मर्स हॅव रिपोर्टेड यील्ड ऑफ अराउंड 100 टन ऑल्सो, म्हणजे 5 टाइम्स जास्त यील्ड पण त्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर प्रोडक्शन कॉस्ट किती असेल, आपण फक्त पालकाचीच बोलू कारण व्हेरिएबल्स कंट्रोल मध्ये राहतील. तर पालकाची प्रोडक्शन कॉस्ट साधारणपणे 3 ते 5 रुपये पर केजी पर्यंत येऊ शकते. ती 0.9% रुपीज म्हणजे 90 पैशापर्यंत पण खाली आणता येऊ शकेल. असं पण काही प्रयोग आम्ही पाबळला करतोय. त्यामुळे ग्रॉस प्रॉफिट आपल्याला अराउंड 80 lakhs to 2 crore पर ॲनम आपण टार्गेट करू शकतो पर एकर. ऑफकोर्स ROI हा जो आहे तो साधारण 6 ते 7 वर्षाचा असू शकेल, कारण व्हेरिएबल्स खूप आहेत. हे सगळ्या फिगर्स कंडिशन अप्लाइड आहेत, म्हणजे ह्या फिगर्स फक्त बॉल पार्किंग फिगर्स आहेत. ह्या फिगर्स डोक्यात ठेवून हायड्रोपॉनिक्स करायचे असं लगेच ठरवण्याच्या पेक्षा मार्केट सर्वे प्रॉपरली करून हायड्रोपॉनिक्स करायचं असं ठरवलं तर जास्त बेटर डिसिजन असेल. व्हॉट इज ॲडिशनल थिंग इन aquaponics? Additional advantage and additional cost. So you have a hydroponics cost plus fish tank plus water circulation system and air blowing. Air blowing जास्त महत्वाचं आहे कारण ती कॉस्ट हायड्रोपॉनिक्स मध्ये कमी असते, aquaponics मध्ये ती कन्सिडरेबली जास्त असू शकते. सो व्हॉट इज कॅपेक्स देन? कॅपेक्स इज लिटिल हायर. अगेन 1500 रुपयामध्ये पण सिस्टीम पर स्क्वेअर मीटरला बसवता येऊ शकते, कारण लोकल रिसोर्सेस वापरून स्वतःची सिस्टीम स्वतः डिझाईन केली तर टर्नकी प्रोजेक्ट्स पेक्षा जास्त बेटर आहे. आणि व्हॉट इज ऑपेक्स देन? व्हॉट एक्स्ट्रा यू नीड टू ऍड एज अ फिश फीड. तुम्हाला फिश फीड एक्स्ट्रा ऍड करायला लागतं आणि फिश फीड वर्सेस फिश आउटकम इज युअर मेजरमेंट. पण तुम्हाला एक्स्ट्रा काय मिळतं मग ह्यातनं? तर ऍडिशनली यू गेट द यील्ड व्हॉट यू आर गेटिंग. म्हणजे हायड्रोपॉनिक्सचं जेवढं उत्पादन तुम्हाला मिळणार आहे ते तर aquaponics मध्ये मिळणारच आहे, ते कमी होणार नाहीये. ऍडिशनली काय मिळणार आहे? तर ऍडिशनली तुम्हाला फिशचं इन्कम मिळणार आहे आणि फर्टिलायझरचा डोसिंग कमी होणार आहे, खास करून नायट्रोजनचं. तर हे डोसिंग कमी झाल्यामुळं आणि इट्स अ काइंड ऑफ ऑर्गॅनिक प्रोड्यूस, यू कॅन हॅव अ हायर पिच फॉर युअर आउटपुट. तुमचं जे काही तुमचं प्रॉडक्ट निघेल ते तुम्ही जास्त व्हॅल्युएबल असेल कारण ते कम्प्लिटली ऑर्गॅनिक असू शकेल हायड्रोपॉनिक्समुळे. सो वी आर कमिंग टू द क्लोजर. आपण आता चार्ट बॉक्स मधले आणि तुमचे बाकीचे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आपण घेणार आहे, की जिथं आपण ह्या स्लाइड्स परत एकदा बघत राहू आणि त्या बघत आपण डिस्कस करू. तर बेसिकली विज्ञानाश्रमाचा ह्याचा अप्रोच काय आहे? तर म्हणजे हे सगळं विज्ञानाश्रम वेबिनार घेऊन किंवा कोर्स घेऊन का प्रमोट करतोय? कारण आम्हाला aquaponics हे सस्टेनेबल फार्मिंग मध्ये पुढे घेऊन जाण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि ते आम्ही काय बघतोय की बेसिकली कोकणासारख्या ठिकाणी की जिथं फ्लॅश फ्लड वाढलेले आहेत, म्हणजे पावसाळ्यात खूप पाऊस पडतो, सगळी माती धुपून जाते, म्हणजे सगळा ऑर्गॅनिक कार्बन वाहून समुद्रात जातो आणि उन्हाळ्यात प्यायला पाणी मिळत नाही. तिथं छोट्या छोट्या सिस्टीम्स मार्जिनल फार्मर्स बरोबर करून आपल्याला त्यांचं उत्पादन वाढवता येणं शक्य आहे. आणि हेच काम विदर्भासारख्या ठिकाणी पण करणं शक्य आहे की जिथं मुळातच पाऊस कमी पडतो, कारण aquaponics मध्ये ऑलमोस्ट 90% वॉटर अँड 100% न्यूट्रिएंट आर रिसायकल्ड. त्यामुळे आपल्याला कमी जागेत जास्त उत्पादन आणि सस्टेनेबल उत्पादन घेणं शक्य आहे. त्याच पद्धतीनं लँड इलेव्हेशन वापरणं, सोलर ऍप्लिकेशन्स वापरणं, ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्याला प्रिसिजन फार्मिंग aquaponics मध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं करणं शक्य आहे, हे आम्ही गेल्या 3-4 वर्षाच्या प्रयोगातनं शिकलेलो आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी फील्डवर अप्लाय करणं, त्या शेतकऱ्यांना शिकवणं हा विज्ञान आश्रमाचा बेसिक इंटरेस्ट आहे. आणि त्यासाठी आम्ही 100 स्क्वेअर मीटर म्हणजे साधारणपणे आपण त्याला म्हणू की 1 गुंठ्याची सिस्टीम तयार केलेली आहे. तर 100 स्क्वेअर मीटर मध्ये आपल्याला फिश कम
हायड्रोपॉनिक्स प्लांटेशन कसं करता येईल, ह्याच्या वेगवेगळ्या सिस्टीम्स आम्ही पाबळला तयार करतो, त्या टेस्ट करतो, त्याच्या इकॉनॉमिकल फिजिबिलिटीज बघतो आणि त्या सिस्टीम ज्या शेतकऱ्यांना अडॉप्ट करायच्या आहेत त्यांना सगळा टेक्निकल आणि ट्रेनिंग सपोर्ट विज्ञान आश्रमातर्फे दिला जातो. तर त्या सगळ्या सिस्टीम्स करताना तिथं लोकल रिसोर्सेस कसे वापरले जातील, म्हणजे तिथलंच लँड इलेव्हेशन कसं वापरलं जाईल, तिथल्या लोकल रिसोर्सेस मध्ये सिस्टीम कशी बिल्ड होईल, त्यानंतर आपल्याला आझोला सारख्या गोष्टी वापरून फीडिंगचा कॉस्ट कमी करता येईल का, आपल्याला ऑर्गॅनिक हायड्रोपॉनिक्स करण्यासाठी कुठल्या कुठल्या ट्रीटमेंट करायला लागतील, कुठले मायक्रोब्स वापरता येतील, हा सगळा आमचा संशोधनाचा भाग आहे की ज्यातनं आम्ही हे ट्रेनिंग देत असतो. तर ह्या सगळ्या अप्रोचने आम्ही पाबळला काम करतोय. पाबळ साधारण 70 किलोमीटर आहे पुण्यापासून टुवर्ड्स नाशिक आणि आमच्याकडं आमचं क्लायमेट कंट्रोल पॉली हाऊस, ॲक्वापॉनिक सेटअप, हायड्रोपॉनिक सेटअप आहे की जिथं आम्ही आमच्यासाठीचे प्रयोग करत असतो आणि त्या सेटअपवर शेतकऱ्यांचं ट्रेनिंग पण करतो. ऑफकोर्स ह्यासाठी सगळ्या लागणाऱ्या टेस्टिंग पण आमच्याकडे इन हाऊसच आहेत, म्हणजे सॉइल टेस्टिंग, वॉटर टेस्टिंग, न्यूट्रिएंट अनालिसिस, हे सगळं आम्ही इन हाऊसच करत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या वेबिनार मधनं तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा ह्या वेबिनारचा उद्देश होता आणि ह्या वेबिनारला जोडूनच आम्ही ट्रेनिंग पण प्लॅन करतोय की ज्यावर आपण पुढे डिस्कस करूयात. पण त्याच्या आधी मला असं वाटतं की सचिन काही प्रश्न असतील, कारण चॅटबॉक्स मध्ये पण बरेच प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण घेऊयात आणि मग आपण ट्रेनिंग बद्दल बोलू. हो चालेल, हरकत नाही. प्रश्नांकडे जायच्या आधी मला फक्त एक महत्वाची सूचना द्यायची आहे की हा जो ट्रेनिंग प्रोग्राम आहे याची फी 6,000 रुपये आहे. 5 दिवसाचा हा रहिवासी रेसिडेन्शियल ट्रेनिंग प्रोग्राम आहे. पण जर आता आपण पुढच्या 1 तासामध्ये जर तुमचं सीट बुक केलं तर 1,000 रुपयाचा डिस्काउंट मिळू शकेल आणि 5,000 मध्ये तुम्ही तुमचं सीट बुक करू शकाल. आणि फक्त 10 सीट्स आहेत, कारण प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल हँड्स ऑन ट्रेनिंग द्यायचं आहे. त्याचा बिझनेस प्रॉपर समजतो हे आम्हाला इन्शुअर करायचं आहे. पर्सनल मेंटरिंग असणार आहे. तर जर कोणाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही 1 तासात सीट बुक केलं तर 1,000 रुपये डिस्काउंट मिळेल. आपण आता प्रश्नांकडे जाऊया. चॅट बॉक्स मध्ये मी चेक करतोय. चॅट बॉक्स मधले 3-4 प्रश्न झाले की आपण अनम्यूट करायला सगळ्यांना परमिशन देऊया. सर, पहिला प्रश्न अनघा मॅडम कडनं आहे. त्या विचारतात की हाऊ टू इम्प्रूव्ह ओसी इन सॉइल, ऑर्गॅनिक कार्बन कसा इम्प्रूव्ह करायचा. हो, आणि तेव्हा जोडूनच त्यांनी म्हटलंय डज बायोचार हेल्प्स इन इम्प्रूव्हिंग. तर अनघा मॅडम, हा इट विल बी अ लिटिल डायव्हर्जन टू द टॉपिक. म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन सॉइल मधनं वाढवणं खूपच गरजेचं आहे आणि त्याच्यावर आम्ही खूप संशोधन करतोय पाबळला. माझी कलिग सोनल शिंदे त्याच्यावर काम करते एका DSTच्या प्रोजेक्टमध्ये. तर ऑर्गॅनिक कार्बन मातीतला वाढवणं चा थंब रूल किंवा द ओनली वे इज to make as much as possible recycle agro waste compost. म्हणजे आपल्याला जेवढं जास्त मातीला परत देता येईल तेवढं ऑर्गॅनिक कार्बन वाढेल. ऑफकोर्स आपण आपले क्रॉपिंग पॅटर्न पण काही त्या पद्धतीने बदलले पाहिजेत. आता बायोचार आणि ऑर्गॅनिक कार्बन इम्प्रूव्ह होईल का, तर हो आणि नाही. हो ह्यासाठी की थेरॉटिकली हे पॉसिबल आहे, आपण त्याला कार्बनच देत असतो बायोचारच्या फॉर्म मध्ये. पण आणि बायोचार हा आयन एक्सचेंज मध्ये काम करतो असं आम्ही मराठी विज्ञान परिषदेत केलेल्या किंवा मराठी विज्ञान परिषदेने केलेल्या काही प्रयोगातनं आम्हाला समजलंय. पण बायोचार इज नॉट द ओनली वे किंवा बायोचार नीच करावं असं आम्हाला वाटत नाही, कारण बायोचार करणं पण परत एकदा सस्टेनेबल आहे का नाही हे क्वेश्चनेबल होतं. तर ॲग्रो वेस्ट जो काही शेतकरी जाळून टाकतात किंवा जो काही वाया जातो तो परत मातीला देत राहणं हा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याचा सगळ्यात चांगला उपाय, आणि ते कमीत कमी वेळेत कसं होईल ह्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. सर, पुढचा प्रश्न की कॅन दिस बी यूज फॉर राईस फार्मिंग. सो ॲक्वापॉनिक्स राईस फार्मिंग मध्ये वापरता येईल का, तर वापरता येईल आणि शेतकरी चायनामध्ये वापरतात पण, म्हणजे भात आणि मासे एकत्र करतात. पण ॲक्वापॉनिक्स आम्ही असं म्हणतो की आपल्याकडे ऑलरेडी भरपूर सारा कार्बोहायड्रेट आहे. आपण देश म्हणून भात भरपूर लावतो, गहू भरपूर लावतो, ज्वारी भरपूर लावतो आणि तो इतका जास्त होतोय की आता पंजाबमध्ये काय चाललंय ते आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला प्रोटीन कमी पडतायत आणि प्रोटीनच महाग असतात. तर आपल्याला
राईस फार्मिंगच्या ऐवजी त्याला इतर गोष्टींसाठी, खास करून फ्रुट्स, व्हेजिटेबल्स साठी जर का वापरता आलं तर जास्त इकॉनॉमिकल बेनिफिशियल आहे. पण ऑफकोर्स जिथं चिखल केलेलं आहे, जिथं पाणी साठवलेलं आहे, तिथं राईस बरोबरच फिश फार्मिंग करणं कधी फिजिबल आहे, ते करता येईल काही ऍडिशनल फीचर्स सहित. आणि त्याबरोबर आझोला पण केला पाहिजे, म्हणजे आझोला पण खूप मदत करतो तो प्रोटीन सॉइल मध्ये आणायला. डेट ऑफ ट्रेनिंग आपण पुढे बोलूयात. लोकांनी डेट ऑफ ट्रेनिंगच 2 वेळा विचारले. मला वाटतं आपण अजून इतर काही प्रश्न घेऊयात, मग आपण डेट ऑफ ट्रेनिंग वर जाऊयात ना सचिन सर. तर आता इतर काही कोणाला प्रश्न असतील तर ते आपण आता घेऊ शकू. तुम्ही तुमचं माईक अनम्यूट करून डायरेक्टली प्रश्न विचारू शकता. ग्रुपवर पण काही प्रश्न असतील तर ते मी बघतो. ओके, मे बी मी डिस्कनेक्ट झालो होतो. की पुढचा प्रश्न होता की ट्रेनिंगची तारीख काय आहे आणि टायमिंग काय आहे. तर 10 ऑगस्टला आपण ट्रेनिंग सुरू करतोय. 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट 5 दिवस असणार आहे. आणि ट्रेनिंग तर हा रेसिडेन्शियल प्रोग्राम आहे. तुम्ही जितका वेळ देऊ शकाल, जितका एक्सपेरिमेंट करू शकाल तितकं चांगलं आहे. बरोबर. मला वाटतं मी पुढच्या स्लाइडवर त्याचं शेड्यूल ठेवलंय. ओके, आता ट्रेनिंगचा विषय आलाय तर आपण ट्रेनिंगकडे आधी जाऊयात. मग काही लोकांनी हँड रेज केलेत आणि काही प्रश्न असतील तर ते घेऊ. सो बेसिकली ट्रेनिंग हे पाबळला असेल, कारण पाबळला आमच्याकडे ती फॅसिलिटी आहे ट्रेनिंगची. ट्रेनिंग मध्ये आम्ही असं प्लॅन करतोय की 20 मिनिटाचे 2 किंवा 3 सेशन, की ज्याला आपण क्लासरूम सेशन म्हणू. त्यानंतर प्रॅक्टिकल सेशन साधारणपणे म्हणजे पॉलीहाऊस मधले, लॅब मधले प्रॅक्टिकल सेशन साधारण 3 तास, की ज्यामध्ये आपण परत एकदा पियर लर्निंग, डिस्कशन, प्रेझेंटेशन्स आणि शक्य झालं तर आपण एखाद्या जवळच्या कमर्शियल फिश फार्मला व्हिजिट करू शकू. तर ह्या ट्रेनिंग मध्ये हायड्रोपॉनिक्सचं बेसिक डिझाईन, त्याचे कंपोनंट्स हे प्रत्यक्ष बघता येतील. आपल्याला एखादी हायड्रोपॉनिक सिस्टीम बिल्ड पण करता येईल वेळ जसा मिळेल तसं. फर्टिगेशन खूप महत्वाचं असतं, तर डोस कॅल्क्युलेशन आणि डोसिंग, ऍक्च्युअल डोसिंग करणं, वॉटर क्वालिटी मेंटेन करणं. तसंच सेम ॲक्वापॉनिक्सच्या वेगवेगळ्या सिस्टीम, ॲक्वापॉनिक्स कसं काम करतं त्याच्यातले डिझायनिंग कन्सेप्ट, फिशचे प्रकार, फिशचं फीडिंग आणि बेसिकली त्याचं वॉटर अनालिसिस, ॲक्वापॉनिक्सचं वॉटर अनालिसिस आणि त्याचे कॅल्क्युलेशन्स म्हणजे फीड कन्व्हर्जन रेशो किंवा त्याच्याशी रिलेटेड इतर इकॉनॉमिकल फिजिबिलिटीचे कॅल्क्युलेशन्स. ह्या सगळ्या गोष्टी 5 दिवसामध्ये ट्रेनिंग मध्ये घेता येतील असं आम्हाला वाटतंय. काय म्हणलं तू? आता ज्यांना क्वेश्चन्स आहेत, ज्यांनी हँड रेज केलेत, त्यांनी अनम्यूट करून विचारायला काही हरकत नाही. येस, मी नाव साधारणतः घेतो. मला वाटतं की मग ते सोपं जाईल. जन किरमया म्हणून आहेत. सर आप अनम्यूट करके क्वेश्चन पूछ सकते हैं. एक बार बस कन्फर्म कीजिए की क्या आप अनम्यूट कर सकते हैं खुद को. व्यंकटेश सरांनी सांगितलं की अनम्यूट करता येत नाहीये. योगेश ओनकर सर एकदा फक्त सेटिंग चेक करता का? फक्त टिक कराल तिथे पार्टिसिपंट कॅन अनम्यूट देमसेल्फ. I can unmute myself. Okay, sir, please ask. Okay. Thank you. Okay. Sir, this is a 4 days of training or 5 days of training at Pabal. It will be a 5 days of training. Okay. So can we get the complete practical training of how to start the farming on our own after this? Yes. So what we are planning is to deploy you directly on a system. So there are systems, small systems running at our farm in Pabal of hydroponics and aquaponics. So you will be directly working on that systems, and we'll also design a small system as a part of our practical training. Okay, and do we get the knowledge of the equipment? Where can we get from, or how we can get that designed by our own if required? Yes. Basically, almost all things are available online. I mean, they are not sold. Not all things are sold as a hydroponics things, and those who are selling it, they are
they are hyping it and selling on a higher cost, but it's a completely do it yourself kind of things which you can do by yourself. Okay, great. Yeah, and this is getting started from 10th of August. 10th of August. Okay. So actually I am working. I need to check whether I can get leave by that time. Yes. So where are you from, sir? I am from Hyderabad actually, but I work in Pune. Okay. So as of now, I'm working from home. But anyhow, if I get leave, I'll definitely join the session. Okay. Sure. Yeah. Yes. हँड रेस तर आता कोणाचा दिसत नाहीये, पण तुम्ही माईक सुरू करू शकता आणि प्रश्न विचारू शकता. व्यंकटेश सर म्हणतात की 10th ऑगस्टला त्यांना शक्य नाहीये, म्हणजे 14 पर्यंत. पण सर तुम्ही तर म्हणजे आपल्या घरातले आहात, तुम्ही कधी येऊ शकता बाबळला. सेटअप तर बाबळला आहेच, तुम्हाला जेव्हा शक्य आहे येणं तेव्हा आपण ट्रेनिंग करू शकतो. वैशाली मॅडमला काही प्रश्न आहे मला वाटतं. वैशाली मॅडम तुम्ही विचारा ना. Chaitanya is saying that it's too early notice of training, but Chaitanya will be keeping another slot also. हम उसको सितंबर में भी लेने की कोशिश करेंगे. So we'll be repeating this training based on the requirement. So what you can do is you can book your seat with some advance, and then based on other participants. Actually, what happened is we don't believe in batch training in विज्ञान आश्रम. आम्ही बॅच ट्रेनिंग घेत नाही विज्ञान आश्रमला, त्यामुळे एखादा माणूस जरी ट्रेनिंगला आला तरी पण आम्ही त्यांना शिकवतो. फक्त असं होतं की एक छोटा ग्रुप असेल तर मग फोकस घेऊन सेशन शेड्यूल करणं सोपं जातं. तर मग 3-4 जणांनी एकत्र बुकिंग त्या स्लॉट मध्ये झालं पुढच्या कुठल्याही, तरी पण आपल्याला ट्रेनिंग रिपीट करता येईल, त्याचा काही इश्यू नाही. करेक्ट. आपण असंही करूया की आता 1000 रुपीज न सीट्स बुक करायला आपण फार तर सगळ्यांना सांगूया, आणि जर आपल्याला वाटलं की 10 ऑगस्ट फार लवकर होत आहे, देन वी कॅन थिंक ऑफ लाईक रिशेड्युलिंग द ट्रेनिंग. Exactly. So I would like to request ki let's try to book the seats. We'll have a common discussion with all the participants who have booked the seats, and we'll work on the date as well. Let's be open for the discussion. Yes. So let's not finalize or freeze the date of training, Sachin, now. It's a tentatively 10th of August, but it's a flexible. So yes, we can postpone it after 15th of August if it suits maximum participants of a first batch, let's say. And the second batch we can always plan in September, October. Correct. मी चॅट मधला अजून एक प्रश्न घेतो. We have a participant from Cameroon, from out of India, and he is asking that whether distance learning assistance is available for a training. So distance learning assistant is always available. So we have some recorded sessions, because in first COVID wave, we conducted this training completely in an online mode. So we have 6 sessions, including this introductory session. So 3 hours of hydroponics and 3 hours of aquaponics, where the all system details are discussed. So what I'll do, Mr. Moyang Su, I'll mail you all that links, the recorded session links, and we'll be in a touch through mail or through video call. And we will try to assist you to design your system and build it on a do-it-yourself kind of thing. So don't worry, we'll try to provide that support. Yes, हर्षद म्हणून येतं. हर्षद त्यांनी हँड रेस केलाय. हर्षद, तुम्ही विचारू शकता. येस सर, विचार. सर खूप छान प्रेझेंटेशन. मला ऍक्च्युली 2-3 क्वेरीज आहेत.
एक म्हणजे व्हॉट प्रीरिक्विसाइट नॉलेज वी हॅव टू हॅव, म्हणजे मला यातलं फारसं नॉलेज नाही आहे, तर विल इट बी गुड टू हॅव इट बिफोर कमिंग देअर, म्हणजे प्रीरिक्विसाइट नॉलेज. ओके, आता बिफोर ट्रेनिंग असं जर का आपण म्हटलं तर काही नसलं तरी चालेल, म्हणजे बेसिक सायन्सच सगळं आहे याच्यामध्ये. सो नथिंग ॲज सच. Before coming to Pabal, you no need to worry about what you require to know about hydroponics or aquaponics. कारण मगाशी सचिन म्हटलं तसं आपल्याकडं भरपूर वेळ असतो दिवसभर, आपण डिस्कशन्स करू शकतो, त्या क्युरीज घेऊ शकतो, आणि पाबळला आम्ही बेसिक सायन्स धरूनच सगळ्या गोष्टी डिस्कस करतो, त्यामुळे तिथं त्या डिस्कस होतीलच. Those who wants to start their own system, let's say a homework system, without coming to Pabal or without having this training, the basic science required or prerequisite is required very basic agricultural things like seed to seedling, seedling to plantation kind of, आणि 10th 12th ची केमिस्ट्री जर का आपण परत एकदा रिव्हिजिट केली 10th आणि 12th ची केमिस्ट्री, तर हायड्रोपॉनिक्स ॲक्वापॉनिक्स मध्ये नाही, ओव्हरऑल ॲग्रिकल्चर मध्येच त्याचा खूप उपयोग होतो 10th आणि 12thच्या केमिस्ट्रीचा, कारण इट्स ऑल अबाउट केमिस्ट्री. ॲग्रिकल्चर मध्ये केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री सगळी असते, तर ती जर का आपण वाचू शकलो, ती जर का समजून घेऊ शकलो, तर खूप फायदा होतो. ओके, तर अजून एक क्वेरी आहे, जर 10 ऑगस्ट जर होणार असेल फिक्स, तर देर इज वन मोर ट्रेनिंग सेशन दॅट इज हेल्ड ॲट 9th ऑगस्ट विथ डिजिटल फॅब्रिकेशन, तर ते पॅरलली सायमल्टेनियसली करू शकतो? हो, करता येईल, कारण डिजिटल फॅब्रिकेशन ऑनलाईनच आहे ते ट्रेनिंग, तर ते सेशन तर तुम्ही करू शकता, आणि ते पण ट्रेनिंग पाबळवरनच होस्ट होणार आहे, त्यामुळे तिथं तर तुम्ही प्रत्यक्ष त्या लॅब मध्ये पण जाऊ शकता. म्हणजे 9th ऑगस्ट डिजिटल फॅब्रिकेशनचं इन पर्सन ट्रेनिंग नाही आहे का सर? माझे कलिग्स येऊन गेलेले संजीवनी कॉलेज मधून आहे, बिकॉज ऑफ पर्सनल रिझन्स आय कुडंट कम ॲट दॅट टाइम, पण मला अजून ग्रीन सिग्नल मिळालेला नाहीये. तर तो 9th ऑगस्टचा जो डिजिटल फॅब्रिकेशन आहे ते इन पर्सनच आहे वाटतं ना, म्हणजे तिथे? ओके, मी कन्फर्म करतो, सुहास ते होस्ट करतोय, पण एनिवेज म्हणजे वेदर इट्स अ डिजिटल, वेदर इट्स ऑनलाईन और ऑफलाईन, दोन ट्रेनिंग क्लॅश होत असतील तर आम्ही ते ऍडजस्ट करून घेतो तसं म्हणजे. ओके, दॅट विल बी ग्रेट, म्हणजे मी आय विल ट्राय टू कन्व्हिन्स. बरोबर, एक्झॅक्टली. थँक्यू सर, थँक्यू. येस. प्रसाद, वैशाली गवंडी मॅडमनी पण हँड रेज केलाय, प्रसाद सरांनी पण केलाय. तुम्हाला माईक अनम्यूट करून डायरेक्ट विचारता येईल. जर तुम्हाला ऍडव्हान्स सीट बुक करायचा असेल तर 1000 रुपीज तुम्ही पेमेंट करू शकता. त्यासाठीचा गुगल पेचा नंबर आपल्या चॅट मध्ये आम्ही आताच टेक्स्ट केलेला आहे, बँक अकाउंट डिटेल्स पण त्याच्यामध्ये आहेत, तर ते तुम्ही रिफर करू शकता किंवा आम्हाला नंतर कॉन्टॅक्ट करा. वैशाली मॅडम, तुम्हाला आवाज येतो? तुमचा माईक म्यूटच आहे, माईक सुरू करायला लागेल. माईक अनम्यूट करायला अजून प्रॉब्लेम येत आहेत मला वाटतं, प्रसाद कुलकर्णींना पण प्रॉब्लेम आहे, त्यांना पर्टिक्युलरली मला वाटतं आपण इकडनं अनम्यूट करू शकतो. ओके, योगेश ओनकर सर. हॅलो सर. बोला ना सर. म्हणजे एक हे होता, म्हणजे मी आता वनराईमध्ये आहे, आपल्याला माहितच आहे, तर आम्ही असा एक विचार करत होतो की हे हायड्रोपोनिक्स आणि ॲक्वापोनिक्स असं एकत्रित एक डेमॉन्स्ट्रेशन युनिट म्हणजे ट्रेनिंग साठी आम्हाला नगर जिल्ह्यामध्ये सुरू करायचं होतं, तर त्याच्यासाठी आपण म्हणजे पूर्ण कन्सल्टन्सीचा म्हणा किंवा एक सेंटर म्हणून उभा करायला आम्हाला मदत करणार का त्याच्यामध्ये? तर ते विचारायचं होतं. करता येईल, नाही नक्कीच करता येईल, म्हणजे आपण पण ज्या सिस्टीम आता बिल्ड करतोय ना, खास करून छोटी जी मार्जिनल शेतकऱ्यांसाठी जी सिस्टीम आपण बिल्ड करतोय ह्या पद्धतीची, म्हणजे 10,000 लिटरचा टँक आणि त्याचं सगळं सर्क्युलेशन सिस्टीम, किंवा 10,000 लिटरचा टँक आणि त्याला जोडूनच हायड्रोपॉनिक सिस्टीम, अशी सिस्टीम आपण उभी केली तर ट्रेनिंग साठी पण चांगलं होईल, आणि तिथून आपल्याला लोकल डेटा पण मिळवता येईल, म्हणजे ती खरंच परवडते का, अडचणी काय येतात, मार्केट कसं आहे,
तर नक्कीच करता येईल. आणि विज्ञानाश्रम पूर्ण कन्सल्टन्सी आणि प्रोजेक्ट म्हणजे तो ट्रेनिंग आणि हा सगळा सपोर्ट काहीच अडचण नाही. हा, म्हणजे आम्हाला एक त्याचं जर प्रोजेक्ट डिटेल्स मिळाले तर म्हणजे काही जे CSR आहेत तर ते इंटरेस्टेड आहेत तर आपण असं जॉईंटली करावं असं एक माझ्या डोक्यात होतं. म्हणजे 2 स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केलेत सध्या. एक नगर जिल्ह्यामधला आहे आणि एक पुणे जिल्ह्यामधलाच केतकावडी साईडचा आहे. तर बघूयात, म्हणजे तुम्ही जसं टाइम द्याल किंवा काय त्याच्यानुसार एक प्रोजेक्ट डिझाईन करायचं होतं. म्हणजे आपल्याला प्रपोजल तर लिहायला घ्यावं मला वाटतं आपण, कारण बरंचसं कंटेंट पण तयार आहे. तर त्याच्यात आपण ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, कशा आहेत असं बघून आपण प्रपोजल तर लगेच डेव्हलप करू शकू. चालेल सर, चालेल. ओके, मी कॉल करते तसं. ओके, थँक्यू सर. ओके. प्रसाद कुलकर्णी सर, तुम्ही आता अनम्यूट करू शकत असाल, एकदा चेक करून तुमचा प्रश्न विचारू शकता. प्रसाद कुलकर्णी सर. हॅलो हॅलो, आवाज येतो का सर? हो, बोला ना, येतोय. म्हणलं मी उशिरा जॉईन झालोय. बरोबर. हायड्रोपोनिक मध्ये इंटरेस्टेड आहे मी याच्यामध्ये. ओके. आणि तुम्हाला फार्मिंग मध्ये इंटरेस्ट आहे का, टेरेस फार्मिंग किंवा अशा पद्धतीनं? नाही, ऍक्च्युली मार्केटिंग इज माय पॅशन. ओके, अच्छा. आणि एंड कस्टमर पर्यंत आपल्याला भाजीपाला न्यायचा आहे. अच्छा. हा. तर तो कशा पद्धतीने आणि कुठे करता येईल, हे ट्रेनिंग कुठे होतं, किती दिवसाचं होतं आणि याची फीज किती आहे? कारण आता आम्ही ती थोडीशी माहिती द्या मला. हा, म्हणजे आता हे जर ट्रेनिंग जे आहे हे ट्रेनिंग तरी आम्ही आता पाबळमध्येच होस्ट करतोय. त्याचे डेट बाबळी नगर, पाबळ पुण्यामध्ये, म्हणजे शिरूर तालुक्यामध्ये. पुण्यामध्ये कुठे? पुण्यामध्ये राजगुरुनगर माहितीये का तुम्हाला, चाकणच्या पुढं? माहिती. राजगुरुनगर वरनं राईट साइडला म्हणजे पूर्वेला 20 किलोमीटर. अच्छा. तिथं पाबळ म्हणून गाव आहे, तिथंच विज्ञान आश्रमाचा कॅम्पस आहे. आता तिथं आमच्याकडे हायड्रोपॉनिक्स, एक्वापॉनिक्सचा सेटअप आहे. ट्रेनिंग तिथेच होणार आणि मग तो सेटअप नंतर लावायचं कुठे आफ्टर ट्रेनिंग? हा, म्हणजे ते जर का तुम्हाला शेती करायची असेल तर ती जागा तुम्हाला बघायला लागेल. म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतात किंवा कुठं तुम्हाला ते करायचंय. किती जागा लागते आणि त्याला? आता त्याचं तर म्हणजे बेसिकली त्याचा ब्रेक इव्हन जर का आपण बघितला तर ब्रेक इव्हन हा परत एकदा आपण शहरात करू असू तर छोटी सिस्टीम पण ब्रेक इव्हनला येते, म्हणजे अगदी 1 गुंठ्याची पण, की ज्याला आम्ही म्हणतो की 10,000 प्लांट्स पर मंथ आपण विकू शकू अशी. आता ज्यावेळेला ते शेतकऱ्यांना करायचं असतं त्यावेळेला अर्धा एकर ते तरी शेती असली पाहिजे. नारायणगाव रेंटेड मिळते त्या प्लेसवर आपण कुठलं कस्टमर टार्गेट करतो ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी डिपेंड होतात. अच्छा. आणि किती दिवसाचं ट्रेनिंग आहे? हे 5 दिवसाचं ट्रेनिंग आहे सध्या. आणि टाइम? हे दिवसभर असेल, म्हणजे दिवसभर म्हणजे 9:30 ते 5:30. रेसिडेन्शियल का 5 दिवस ना? म्हणजे पुण्यातच तुम्ही असाल तर पुण्यावरनं अपडाऊन करणं पण शक्य आहे. म्हणजे साधारण 1.5 तास. फीज किती त्याची? त्याची फी 6,000 रुपये आहे त्या ट्रेनिंगची. पार्ट पेमेंट आहे का याला ऑप्शन? हो, आहे ना. म्हणजे 1,000 रुपये भरून आता तुम्ही बुकिंग करू शकता. आणि नंतर? म्हणजे ट्रेनिंगच्या आधी तुम्हाला किंवा ट्रेनिंगला येताना बाकी तुम्हाला पूर्ण पेमेंट करायला लागेल मग. अच्छा. आणि याच्यात काय काय मिळेल आम्हाला? तिथे फक्त ट्रेनिंग मिळेल का काही इक्विपमेंट मिळतात त्याच्यामध्ये? नाही, इक्विपमेंट नाही काही मिळणार. ट्रेनिंग, त्याची रेसिडेन्शियल आणि फूड फॅसिलिटी हे ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. बर. तर माझं सजेशन सर त्याचा इस्टिमेट वगैरे सगळं काय म्हणालात? काय नाही, तुम्ही काहीतरी बोलले आता, काय बोलले तुम्ही? माझं सजेशन तुम्हाला असं असेल की तुम्ही ते सिस्टीम समजण्यासाठी आधी छोटी सिस्टीम बिल्ड करून ती बघा, मग त्याच्यामध्ये अजून शेतकरी पुण्यामध्ये कोण तसं करायला तयार आहेत की ज्याच्यावरनं तेवढं प्रोडक्शन होऊ शकेल आणि मग त्याचं इंडिपेंडंट मार्केटिंग करता येईल, असा प्लॅन करता येऊ शकेल.
पण मग आपणच फार्मिंग करून आपणच मार्केटिंग करायचं का, हे चुकीचं आहे? सध्या तरी तसंच करायला लागतंय, कारण मार्केट खूप निश मार्केट आहे आणि ते मार्केट तसं टॅकल करणं, प्रोडक्शन सायकल मेंटेन करणं, तर सध्या तरी तसंच करायला लागतं. ऑफकोर्स पुढे जाऊन मार्केटिंगची चेन एस्टॅब्लिश झाली तर शेतकरी प्रोडक्शन करून देऊ शकतील. आणि हे जे प्रोडक्शन आहे हे प्युअरली ऑर्गॅनिक और केमिकल? आता तो आपल्या सिस्टीम डिझाईनचा अप्रोच असतो. ऑर्गॅनिक करणं शक्य आहे, पण ऑर्गॅनिक ही नेक्स्ट स्टेप होऊ शकते. आधी सिस्टीम समजून घेऊन ती इनऑर्गॅनिक फर्टिलायझर्सनी ऑपरेट करता आली पाहिजे आणि मग आपण त्यातले एक एक न्यूट्रिएंट ऑर्गॅनिक फॉर्म मध्ये कसे द्यायचे ते आपण स्टडी करू शकतो किंवा अप्लाय करू शकतो तसं. बर. पण 5 दिवसानंतर बेनिफिशियल एकदम व्यवस्थित पुढे? हो, म्हणजे आमचा प्रयत्न तर तसाच असेल. प्युअरली 24/7 याच्यावर इन्कम जनरेट होऊ शकतं चांगल्यापैकी? होऊ शकतं, म्हणजे यात तेवढं पोटेन्शियल आहे. आफ्टर द ट्रेनिंग? आफ्टर ट्रेनिंग असं आम्ही म्हणणार नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी तुम्हालाच परत करायच्या आहेत ट्रेनिंग घेतल्यानंतर. तर आणि आम्ही तर नंतर तुम्हाला तुमची सपोर्ट सिस्टीम आहे का तिथे? हो, पण सपोर्ट सिस्टीम नंतर फार्मिंग सुरू झाल्यानंतर सपोर्ट सिस्टीम म्हणजे पाबळ ती असेल ना? टेक्निकल सपोर्ट आहे. मार्केटिंग सपोर्ट हा तुम्हालाच बिल्ड करायला लागेल. मार्केटिंग नाही, पण टेक्निकलच. टेक्निकल सपोर्ट पाबळला सगळा उपलब्ध होईल तुम्हाला. मार्केटिंग नाही, पण टेक्निकल किंवा नंतर काही इक्विपमेंट लागले ते कुठे मिळतील, कशा पद्धतीने मिळतील, कमी रेट मध्ये कुठे मिळतील? बरोबर. ते सगळं पाबळ म्हणजे हे ट्रेनिंग घेण्याचा उद्देशच तो आहे. बॅक एंडला जे काही मटेरियल लागतं ना, ते माणसाला कळत नाही कुठे मिळतं. बरोबर. बॅकएंडचं मटेरियल कुठं मिळेल, ते कसं सोर्स करायचं, हा सगळा ट्रेनिंगचा पार्टच आहे. ते सगळं ट्रेनिंग मध्ये सीड्स वगैरे सीड्स अवेलेबल होतात का याच्यात? हो, सीड्स अवेलेबल होतात, ऑनलाईन पण अवेलेबल आहेत आता. मोस्टली ते इम्पोर्ट होतात भारतामध्ये, त्यामुळे कॉस्टली असतात, पण अवेलेबिलिटीचा इश्यू नाहीये, अवेलेबल होतात. आणि मोस्टली इस्रायल वरून येतं काय सगळं? तसं काही नाही, म्हणजे ऑस्ट्रेलियावरनं पण इम्पोर्ट होतात, स्वित्झर्लंड वरनं पण सीड्स इम्पोर्ट होतात, तर इस्रायल वरनच येतं असं काही नाहीये. इंडियन व्हेजिटेबल पण आपण करू शकतो ना तिथे? करू शकतो, स्पिनॅच पण आपण करू शकतो त्यामध्ये, पण मगाशी म्हटलं तसं मार्केट निश आहे, तर मार्केट सर्वे करून मार्केटची काय डिमांड आहे त्याच्यानुसार आपण प्लॅनिंग करणं हे खूप महत्वाचं असतं यामध्ये. एक तर मार्केटमध्ये कस्टमरला काय पाहिजे की डोअर स्टेप डिलिव्हरी पाहिजे पहिली, दुसरी क्लीन व्हेजिटेबल पाहिजे आणि टाइम मॅनेजमेंट मध्ये ती डिलिव्हरी तिथे पोहोचली पाहिजे. बरोबर. म्हणजे आमचे एक कस्टमर आहेत मुरबाडचे, ते सगळं हे करतायत, आता सिस्टीम एस्टॅब्लिश करतायत. मुरबाडमध्येच त्यांचा हायड्रोपॉनिक्स ॲक्वापॉनिक्स फार्म आहे आणि ते नवी मुंबईमध्ये त्यांचं सप्लाय चेन एस्टॅब्लिश करतायत. तर तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, कस्टमरला सर्व्हिस लागते, त्यांना हवे त्या व्हेजिटेबल्स हव्या त्या वेळेला लागतात, तर त्या आणि ते कुठले सलाड्स त्यांना हवे आहेत, काय क्वांटिटीमध्ये हवे आहेत, त्याचा त्यांनी नवी मुंबईमध्ये सर्वे केलेला आहे. तसा सर्वे पुण्यामध्ये करून मग तशी प्रोडक्शन सिस्टीम एस्टॅब्लिश करायला लागेल. आणि मला टार्गेट पुणे आणि मुंबई दोन्ही करायचे. ओके. पुण्यातला एक सिलेक्टेड एरिया क्लास. बरोबर. म्हणजे हायड्रोपॉनिक्स मध्ये आता महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी सिस्टीम जर का आपण बघितली तर ती सिस्टीम हातकणंगले कोल्हापूरला आहे आणि ती 2 एकर वरती सिस्टीम आहे. मयंक गुप्ता त्याचे ओनर आहेत. लँडस्क्रॅप ॲग्रो नावाची ती कंपनी आहे आणि ती मुख्य करून पुणे, मुंबई, हैदराबाद, गोवा या ठिकाणी त्यांचा माल हायपर सिटीज किंवा तशा प्रकारच्या मॉलला देते. मेट्रो सिटीज. बरोबर. आणि याच्यामध्ये फक्त एक्झॉटिक होतात? त्यांच्या ह्याच्यामध्ये मेनली एक्झॉटिकच होतात, कारण एक्झॉटिक असतात. आपल्या ह्याच्यामध्ये फक्त एक्झॉटिक नाही, कुठल्याही भाज्या लावता येऊ शकतात, पण मार्केट सर्वे नुसार जर का विचार केला तर एक्झॉटिक भाज्या जास्त परवडतात,
कारण ट्रॅडिशनल व्हेजिटेबल मध्ये कॉम्पिटिशन डायरेक्ट फार्मर्सची आहे की जे किती कमी किमतीला विकू शकतात. ते एक्झॉटिक मध्ये तसं नाहीये, प्रोडक्शन कमी आहे, त्यामुळं मार्केट मिळू शकतं. मग स्टार्टिंग एक्झॉटिक पासूनच करायची का? हा, स्टार्टिंग कुठून करायची हा मगाशी मी म्हटलं तसं, ह्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या भागाचा मार्केट सर्वे करून मग डिसाईड करायला लागेल. पण आम्ही बिगिनर्सला सांगतो की तुम्ही सलाड्स पासून सुरुवात करा, कारण सलाड कल्टिवेट करणं फ्रुटिंग व्हेजिटेबल पेक्षा सोपं असतं. त्यामुळे सलाड्स आणि कॉमन एक्झॉटिक सलाड्स हा बिगिनर साठी चांगला पॉइंट असतो. आणि मिनिमम टाइम पिरियड कसा असतो सलाडचा हायड्रोपोनिक मध्ये? सलाड शॉर्ट टर्म्स असतात, तर सलाड्स तुम्ही अगदी 45 डेज पासून टार्गेट करू शकता, म्हणजे 45 डेज पर्यंत पासून पण हार्वेस्टिंग होऊ शकतं. अगदी जसं आपण आपण आपल्या ट्रेडिशनल मध्ये भेंडीचं एक्झाम्पल जर घेतलं की, हॅलो, बरोबर, भेंडीचा खुडा आपण सुरू केला आज सोमवारी समजा सुरू केला, तर कंटिन्यू 3 दिवसाड 2 दिवसाड 4 दिवसाड खुडा चालू असतो. बरोबर. तसं एक्झॉटिक मध्ये काय प्रकार असतो? एक्झॉटिक मध्ये झुकिनी असते, घरकिन्स असतात, चेरी टोमॅटो असतात. नाही म्हणजे किती दिवसानंतर आपण प्रोडक्शन परत काढू शकतो? डिपेंड्स आपण कुठलं क्रॉप सिलेक्ट केलं. जसं चेरी टोमॅटो प्रत्येक 2 दिवसाला हार्वेस्टिंग होऊ शकतं. सलाड रोज पण हार्वेस्टिंग होऊ शकतं. आणि हायड्रोपोनिक मध्ये किंवा एक्झॉटिक मध्ये सलाड मध्ये लेबर जास्त लागतात का नाही लागत? लेबर हा सलाड्स मध्ये जास्त लागतात असं नाहीये. हायड्रोपॉनिक्स मध्ये लेबर लागतात. रोजचं हार्वेस्टिंग, कारण आपण रोज प्रोडक्शन होईल असा प्रयत्न करतो. तर बॉलपार्क फिगर म्हणून आपण जर का बघितलं तर लँडक्राफ्ट ॲग्रो मध्ये रोज 40 बायका काम करतात आणि त्यांची 2 एकरची सिस्टीम आहे. तर लेबर लागतात. थोडक्यात एस्टिमेट जास्त होतं का लाखामध्ये? हा, म्हणजे लँडक्राफ्ट ॲग्रोचं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट 4 करोडची आहे आणि त्यांचं सध्याचा टर्नओव्हर त्यांनी क्लेम केलेला आहे तो साधारणपणे 10 करोडचा आहे. आता आमच्यासारखे बिगिनर्स जे आहेत, हो हो, आम्ही बिगिनर्सनी काय करावं असं तुम्ही ऍडवाइस कराल? हा, तर बिगिनर्सला मगाशी म्हटलं तसं फंडिंगचा सपोर्ट नाही. बरोबर, तर आपण सलाड्स करू शकतो. आपण साधारणपणे 5 to 10 गुंठा, म्हणजे साधारणपणे आपण त्याला 1/5 ऑफ एकर असं आपण म्हणू शकतो, किंवा 1/10 ऑफ एकर. 40 गुंठे म्हणजे 1 एकर. तर आपण 5 ते 10 गुंठ्याची सिस्टीम सुरू करून ट्राय करू शकतो. त्यामध्ये पण आम्ही असाही सल्ला देतो की जे लोक पुण्याच्या जवळ आहेत किंवा कुठल्याही शहराच्या जवळ आहेत, त्यांनी त्या शहराच्या जवळ, म्हणजे एकतर मार्केट सर्वे खूप महत्वाचा आहे की तुम्हाला कोणाला आणि काय विकायचंय, आणि हा तुम्हालाच करायला लागतो म्हणजे एंटरप्रिनरला. तर दुसरं म्हणजे ह्या शहरांच्या जवळ पॉलीहाऊस रेंटनी पण मिळतात. तर बेसिक स्ट्रक्चर रेंटवर घेऊन, म्हणजे शेतकऱ्यांबरोबर रेंट ॲग्रीमेंट करून सिस्टीम बिल्ड करणं पण शक्य आहे. आणि तसंही काही लोक आम्हाला आता अप्रोच होत आहेत. म्हणजे पाबळला एकाने कोविडच्या आधी सिस्टीम रेंटवर घेतली होती, पण कोविडमुळे त्यांना ती बंद करायला लागली. आता आम्ही काही शेतकऱ्यांबरोबर बोलतोय की जिथं लोकांना रेंटवर पॉली हाऊसेस हवेत. तर असे पण ऑप्शन्स अवेलेबल आहेत. येस, चार्ट मध्ये मी सांगतो. प्रसाद सर. प्रसाद सर, आपण शेवटचा क्वेश्चन घेऊयात कारण बाकी पण काही लोकांना क्वेश्चन्स आहेत. पर्सनली बोलता येईल आपल्याला? चालेल का? हो हो, फोन करता येईल ना. मी माझा नंबर चॅट बॉक्स मध्ये टाकतो, आपण कॉलवर पण बोलू शकतो. चालेल चालेल, थँक्यू व्हेरी मच. थँक्स. व्यंकटेश सरांनी सांगितलं की वैशाली ज्या प्रपोजलचं बोलला त्याच्यावरती त्यांनाही काम करायला आवडेल. आता ती पण कॉपी आपण सर एकत्रित बनवू किंवा शेअर करू. एक्झॅक्टली. दुसरा एक प्रश्न असा आहे की द न्यूट्रिएंट्स युज्ड इन द सिस्टम्स आर दे बॉट, आर दे मेड पर्सनली बाय द फार्मर्स? हा महत्वाचा. सो दिस इज इम्पॉर्टंट क्वेश्चन अँड दिस इज अगेन अ क्वेश्चन फ्रॉम मोयांग सुख. So Moyang Suk, most of the times, look, this question, we need to answer this question by weaving a basic science.
Now, let's take a example of nitrogen, because it's a primary nutrient and it's required as a part of protein chain or a DNA chain. Every nutrient has its specific role, and we have identified around, in agriculture, we have around 17 to 18 nutrients which are required as a essential nutrients. And nitrogen is the major nutrient, let's, for example. Now, if you take a nitrogen, our urine has got a urea, which is NH3 or NH4. Now that urea you can also buy from market in the same form. Now, what is the problem with using my own urine to producing my own spinach is I also produce a lot of sodium with my urine. So I need to remove that sodium, or I need to think about that sodium also. And then I need to use or convert that NH3 to NO3 to get it useful for a plant. Now, when I use urea in hydroponics, I also need, I'll require to do the same. I require to convert that ammonia to nitrate so that my plant will be happy to get that very easily. Very, I can say that in lower metabolical energy investment. So as a hydroponics farmer or as an entrepreneur, what I'll first think about is whether I can get NO3 directly from market, because I can cut short these two processes, conversion of this, and what is cost implication of that. So if I get NO3 directly from a market in a lower cost, I'll be happy to do that and feed my system. If that NO3 is costly and converting urea to NO3 is less expensive, that technology is also available, and we are working on that in Vigyan Ashram. So what we do is we take urine, we feed that to another system where we have a specific bacterial culture which converts NH3 to NO3, and then slowly we feed that to hydroponic system. And we are happy to share this. I'll also share some photographs with this, or a small video, because we have made a video also, that we have a 100-liter of tank, water tank, and a small system which we are completely operating on a human urine. So we are using potash and ammonia from human urine, because that project our student did only to recycle the urine as a urine recycling project, and we are feeding other nutrient from a fertilizer source or inorganic source. So we are adding ferrous sulfate, we are adding monoammonium phosphate, or just a phosphoric acid. Then we are adding micronutrient, we are adding magnesium sulfate from the other sources, but we are getting ammonia from human urine. So that was our research project. So theoretically, you can get all nutrient by your own, because they are there in a nature. It's up to you how much you are ready to invest intellectually for that particular thing, and how much you are ready to suffer economically for doing this experiment. That is up to you. So you can do everything, but everything costs. राईट. विजय सर म्हणून आहे, त्यांनी हँड रेस केला. आपण तो एक शेवटचा प्रश्न घेऊ, आणि मला सगळ्यांना सांगायला आवडेल की तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही नक्की शेअर करा. आपण तिथे बाकी तुमच्या प्रश्नांची उत्तर देऊ. रणजित सर स्वतःचा नंबरही शेअर करत आहेत व्हॉट्सअप ग्रुपला आणि चॅटमध्ये. तुम्ही त्यांना इंडिव्हिज्युअली सुद्धा कॉल करू शकता. एक वेळेचं लिमिट बघता, टाइम लिमिट पाहता आपल्याला सेशन लवकर संपवणं गरजेचं आहे. तर विजय सर, तुमचा पण शेवटचा प्रश्न घेऊया. तुम्ही माईक अनम्यूट करून विचारू शकता. विजय, आपको कोई माइक अनम्यूट करने में दिक्कत आ रही है क्या? He has sent something in chat. Not able to Yes, unmute. I can do now. Yeah. Okay. Hello, Okay. Ranjit sir, विजय राजगुडे बोलताय. हाँ विजय सर. हाँ सर.
एक क्वेश्चन होता, माइट बी तो हेल्पफुल ठरेल बाकी लोकांनाही. हा 100 स्क्वेअर मीटरचा जो आपण प्रोजेक्ट सॅम्पल प्रोजेक्ट करतोय त्याची अराउंड कॉस्टिंग कशी राहील, म्हणजे बिल्ड करण्याची कॉस्टिंग कशी राहील? हा बरोबर. तर ह्याचं तर मी तुम्हाला शीट पण शेअर करतो कॉस्टिंग ब्रेकअपचं. तर ह्याचं कॉस्टिंग साधारण 40,000 रुपये येऊ शकतं विदाउट हायड्रोपॉनिक्स. कारण आम्ही हे दोन्ही पण शेतकऱ्यांना ऑफर करतोय की फक्त फिश फार्मिंग करायचं कॉस्ट साधारण 40,000 रुपये येते. त्यामध्ये फिश टँक 10,000 लिटरचा, ब्लोअर आणि ती जी फोटोमध्ये दिसते तसं एक वॉटर सर्क्युलेशन सिस्टीम हे इन्क्लुडेड आहे. ते अजून कमी पण होऊ शकतं, म्हणजे अगदी 30,000 रुपये 35,000 रुपयात पण येऊ शकेल. आता ह्याला जेव्हा आपण हायड्रोपॉनिक्स अटॅच करतो त्यावेळेला ते आपण कुठल्या फॉर्म मध्ये करतो, तर ते कुठल्या फॉर्म मध्ये करतो इन द सेन्स बेसिकली आपण असं म्हणूयात की इथं परत 2 फोटो दिसत आहेत बघा. एका ह्याच्यामध्ये स्क्वेअर बेड आहेत आणि एका ह्याच्यामध्ये खालच्या फोटोमध्ये पिरामिड शेप NFT सिस्टीम आहे, म्हणजे न्यूट्रिएंट फिल्म टेक्निक आणि DWC म्हणजे डीप बेड कल्चर. तर ह्याच्यानुसार कॉस्ट बदलते, पण ती कॉस्ट आपण वेगळी कॅल्क्युलेट करून पण मी तुम्हाला सांगेन की त्याची कॉस्ट किती येते. तर साधारणपणे 100 स्क्वेअर मीटरची कॉस्ट आपण 60 ते 65,000 रुपये मटेरियल कॉस्ट पकडू शकतो, प्लस 10,000 15,000 प्लस मायनस. ओके. आणि इट कॅन बी डन इन द टेरेस गार्डन, राईट? If you have, if somebody has 1,000 square foot terrace, right? Yes, it can be done. तिथं आपण फिश तिथं आपण प्लांट फोकस सिस्टीम करू शकतो, कारण आपल्याला 10,000 लिटरचा लोड फिश टँकचा नको असेल तर आपण हायड्रोपॉनिक्स टँक आणि हायड्रोपॉनिक सिस्टीम अशी आपण तिथं करू शकतो. ओके, गॉट इट. थँक्यू सर. येस. येस रणजित सर, मला वाटतं आपण कन्क्लूड केलेलं. हो बरोबर. फक्त मला असं सांगायचं होतं, आय वॉन्ट टू रिक्वेस्ट पर्सन फ्रॉम आउटसाइड इंडिया, कॅमरानो मोनॅंग, इफ यू कॅन शेअर युअर मोनॅंग सुक, इफ यू कॅन शेअर युअर email ID with us, we can talk on a mail and we can share some technical details about nutrient recycling through organic source. तर आपण सचिन सर आता कन्क्लूड करू शकू. Yes, thank you everyone for your huge response. आणि खूपच लीडिंग क्वेश्चन्स तुमच्याकडनं आले. आणि एक नवीन टेक्नॉलॉजी आहे, अजूनही तुमच्याकडे बरेचसे प्रश्न असतील ट्रेनिंगला अटेंड करताना असेल, किंवा मग तुम्ही ते कसं इम्प्लिमेंट करू शकता, कसा व्यवसाय करू शकता, तर त्यासाठीचे प्रश्न तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला नक्की विचारा. सरांना नक्की तुम्ही कॉल करा. आम्ही तुमच्या जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं नक्की देऊ आणि तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात शेवटी अनाउन्समेंट मला परत एकदा करायची आहे की हा कोर्स 5 दिवसाचा आहे. टेंटेटिव्हली आपण 10 तारखेपासून म्हणतोय, पण ती तारीख आपण नंतर मिळून ठरवू शकू परत एकदा. 6,000 रुपये फी आहे, ज्याच्यामध्ये तुमचं राहणं, जेवण आणि ट्रेनिंग फी सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. तुम्ही जर आज ती दिवसभरामध्ये जर तुमचं सीट बुक केलं तर 1,000 रुपये डिस्काउंट तुम्हाला मिळेल. साधारणतः 6,000 ऐवजी 5,000 मध्ये तुम्हाला हा प्रोग्राम मिळू शकणार आहे. आणि तुमचं सीट बुक करताना 1,000 रुपीज तुम्ही पे करून बुक करू शकता. त्याच्या बँक अकाउंट डिटेल्स आम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला आणि झूमच्या चार्टमध्ये आम्ही शेअर केलेले आहेत. त्या संदर्भाने काही शंका असेल तर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करू शकता. तुम्ही तुमच्या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल विज्ञानाश्रमतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो. आणि आपण हा वेबिनार आता संपला असं आपण जाहीर करू. सचिन सर, व्यंकटेश सरांना काहीतरी सांगायचंय. ओके, व्यंकटेश सर प्लीज, मी चार्ट पाहिलं नाही. Thank you Vigyan Ashram and Shanbag sir and Sachin sir. Wonderful session होता. And most importantly, जे मी ऑब्जर्व केलं, and I will say that in हिंदी में मैं बोलता हूँ, कि मैंने ये ऑब्जर्व किया, एक तो पूरा नॉलेज बेस्ड था, कहीं पे भी ऐसा नहीं लगा कि किसी चीज को अवॉइड किया जा रहा है, पूरी की पूरी नॉलेज शेयर की गई. रंजीत सर के पेशेंस को मैं दाद देता हूँ. प्रश्न को उन्होंने सोच समझ के बहुत अच्छी तरह जवाब दिया, जिससे पता चलता है उनका नॉलेज बेस. सैल्यूट टू दैट मैन फॉर एब्सोल्युटली फैबुलस सेशन. और बहुत से बढ़िया प्रश्न आए, बहुत लोगों ने प्रश्न उठाए. सेशन वैसा ही होना चाहिए. तो विज्ञान आश्रम, थैंक यू. रंजीत सर, थैंक यू. Big thanks. Thank you, sir. Sir, as usual, thank you very much. So enjoy. Thank you, sir. Thank you. A wonderful opportunity for everyone to learn.
Yeah, great. Thanks a lot. Thanks. Yeah. Yes, thank you, sir.